सहस्रापराधे सरित्वाके
पापहरतारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्। नमस्ते शारदे देवी सरस्वतीमतिप्रदे वसत्वं मम जिह्वाग्रे सर्वविद्याप्रदा भव। इत्येषा वाङ्मयी पूजा श्रीमच्छङ्करपादयोः अर्पिता तेन देवेश प्रीयतां मे सदा शिवः। अनेन प्रीयतां देवो भगवान् जानकीपतिः श्रीरामचन्द्रः पूर्वेषाम् अस्माकं कुलदैवतम्। श्रोता वक्ता श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ। सगळ्यांनी श्लोक म्हणूया एकत्र। उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतासी सदा नमावे। सत्कर्मयोगे वय घालवावे, सर्वांमुखी मंगल बोलवावे। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त राजाधिराज श्री प्रभु रामचंद्र महाराज की जय। भगवान गोपाल कृष्ण महाराज की जय। समर्थ सद्गुरु श्री पूर्णानंद महाराज की। भगवान श्री प्रभु रामचंद्र, भगवान श्री गोपाल कृष्ण, सकल असणाऱ्या इथल्या स्थानिक देवता, उपास्य दैवत सज्जनगड निवासी श्री समर्थ रामदास स्वामी महाराज यांच्या चरणी नमस्कार करतो। आणि ज्या पुण्यतिथी महोत्सवाच्या निमित्तानं उत्सव मूर्ती प्रतिष्ठापित आहेत, अधिष्ठान आपल्यासमोर गेले अनेक वर्ष मांडलेलं आहे, जमलेल्या सर्व श्रोत्यांनी मिळून सद्गुरू श्री पूर्णानंद स्वामी महाराज यांच्या चरणी इथूनच नमस्कार करायचा। कीर्तनाकरता उपस्थित असणारे सर्व परमेश्वर स्वरूप श्रोतृवर्ग, सर्व श्रोत्यांना नमस्कार करतो आणि श्री समर्थ रामदास स्वामी महाराज यांच्या अभंगावरती चिंतन करण्याचा प्रयत्न करतो। आपल्या मठामध्ये पहिल्यांदीच कीर्तन सेवेकरता योग आलेला आहे, त्यामुळे सद्गुरूंच्या ठिकाणी जात असताना आपण कोणतीही जेव्हा सेवा करतो तेव्हा आपण कृपापात्र असतो श्रोते हो। आणि ह्या पद्धतीनं आपण सगळेजण सद्गुरूंच्या सान्निध्यामध्ये एवढे जण जे आपण कथा कीर्तन ऐकायला बसलेलो आहोत, कारण असं आहे कथा कीर्तनाला फार गर्दी नसते श्रोते हो। त्यामुळे भगवंताला सद्गुरूंना जी माणसं, जे श्रोते ज्यांच्यावरती अधिक भगवंताचं प्रेम आहे आणि वाटतंय की सद्गुरूंच्या चरणी आल्यावरती कृपा ह्यांच्यावरतीच व्हावी, एवढेच लोक हे कथा कीर्तनाला असतात। एक वाक्य सांगतो मी आपल्याला गोंदवलेकर महाराजांचं। सद्गुरू कधीही गर्दी जमवत नाहीत, गर्दी कमी करतात श्रोते हो। ज्यांच्यावरती कृपा करायची आहे ना ते मोजके असतात लोक, आणि ते आपण मोजके लोक आहोत, त्यामुळे चिंतन छान सुटसुटीत शांततेमध्ये होईल। त्यामुळे आपण सगळ्यांनी, जे आपण सगळे श्रोते बसलेले आहात, समर्थ रामदास स्वामी महाराज यांच्या चिंतनाच्या या एका अभंगावरती आपण चिंतन करण्याचा प्रयत्न करायचा। आपल्या पदरामध्ये इथून जाताना बुद्धीला काहीतरी खाद्य प्राप्त होईल, अशाच प्रकारे मी समर्थांना विनवणी करेन की असं निरूपण आपण करून घ्या, म्हणजे आपल्याला कंटाळा येणार नाही। समर्थ रामदास स्वामी महाराजांचा अभंग आपण निरूपण करण्याकरता घेतला। एकदा अभंगाचे शब्द आहे का, आता तरी जाय जाय धरी सद्गुरूंचे पाय। आता तरी जाय जाय धरी सद्गुरूंचे पाय। सहस्रापराधे जरित्वा केले तरी क्षमा करील गुरुमाय। रामदास म्हणे एक्या गुणे भिक्षा मागुनी खाय। आता तरी जाय जाय धरी सद्गुरूंचे पाय। जय जय रघुवीर समर्थ। श्रोते हो, समर्थ आपल्याशी अभंगामधून बोलतायत। संतांनाच फक्त असं वाटतं की आपल्यावरती कृपा प्राप्त व्हावी, असं बाकी कोणालाही वाटत नाही। म्हणजे आपले खरे नातेवाईक कोण आहेत माहिती आहे का श्रोते हो? आप्त कोणाला म्हटलंय तर आपल्या संतांना खरं आप्त म्हटलंय। आपले खरे नातेवाईक हे संत आहेत श्रोते हो। आणि त्यामुळे कारण संतांची आणि आपली काही ओळख नसताना श्रोते हो, संतांची आणि आपली काही ओळख नसताना संतांना फक्त वाटतं की आपल्यावरती कृपा प्राप्त व्हावी, बरं का? ज्ञानोबांशी ओळख आहे का हो आपली? नाही।
म्हणजे आपण ज्ञानोबांना ओळखतो, ज्ञानोबा आपल्याला ओळखतात का? अमुक अमुक हा व्यक्ती इथल्या इथल्या गावचा आहे. समर्थ आपल्याला ओळखतात का? ओळखत नाही. पण आपल्या सगळ्यांच्या कल्याणाची व्यवस्था प्रत्येक संत सत्पुरुषांनी करून ठेवली की नाही? कोणत्या रूपात करून ठेवली? ग्रंथ रूपानं करून ठेवली. त्यांना माहिती आहे का की ह्या ग्रंथामधला असणारा अभंग अमुकच माणसाने वाचायचा, दुसऱ्याने वाचायचा नाही, असं काही लिहिलंय का? तर अशाबद्दलचं काहीही विधान कुठल्याही संत सत्पुरुषांनी केलेलं नाही. तर संत सत्पुरुष आपल्याला आपल्या कल्याणाची व्यवस्था 3 प्रकारानं करून देतात. 3 प्रकारानं. पहिलं म्हणजे कीर्ती रूपानं, दुसरं म्हणजे समाधी रूपानं, कारण समाधी असते संत सत्पुरुषांची, बरं का, आणि तिसरं ग्रंथ रूपानं. आणि अशा पद्धतीनं आपल्याला समर्थांनी या अभंगाच्या द्वारे सांगितलंय. आपल्याला सुखाचा जो मार्ग संत सत्पुरुषांनी जो सांगितला, आनंदाचा मार्ग जो आपल्याला सांगितला, तो म्हणजे एकमेव आहे. तो म्हणजे आता तरी जाय जाय धरी सद्गुरूंचे पाय. आता ह्याच्यामध्ये समर्थांनी 2 शब्द असे ह्याच्यामध्ये वापरलेले आहेत, उपयोगात आणलेले आहेत, की ते बघण्यासारखे आहेत. समर्थ म्हणतात, काय म्हणतात? आता आणि तरी. बरं का, समर्थ म्हणतायत आता आणि तरी. जाय जाय धरी सद्गुरूंचे पाय. ह्याच्यामधले सगळ्यात 2 महत्वाचे. आपण लौकिकामध्ये आता तरी हा शब्द केव्हा वापरतो? हा परमार्थाकरता वापरलाय समर्थांनी. पण लौकिक व्यावहारिक जीवनामध्ये आपण आता तरी, मुलं समजा अभ्यास करत नसतील, बरं का, किंवा इच्छित फल हे आपल्याला कोणत्या व्यक्तीकडून प्राप्त होत नसेल, बरं का, मुलं अभ्यास करत नसतील, तर आई वडील म्हणतात इतके दिवस अभ्यास कर. तसं समर्थ आपल्याला सांगतायत, इतर तू ह्या जीवनामध्ये बऱ्याच गोष्टींमध्ये तू आनंद शोधण्याचा प्रयत्न केलास, पण कुठल्याही गोष्टीमध्ये तुला बाकी आनंद नावाची गोष्ट प्राप्त झालेली नाही. पण मी असं तुला एक साधन सांगतो की त्या साधनाच्या द्वारे तुला आनंद हा प्राप्त होईल, बरं का. आणि म्हणून समर्थ म्हणतात, आता तरी जाय जाय धरी सद्गुरूंचे पाय. थोडा आता तरी शब्द सोडवूया आणि फक्त पुढे धरी सद्गुरूंचे पाय याच्यावरती चिंतन करूया. समर्थांनी आपल्याला आता तरी म्हणायचं कारण असं आहे की आपण सगळे श्रोते आपण 2 अवस्थेंमधून कायम जातो. 2 अवस्थांमध्ये आपलं कायम जीवन असतं. आणि त्या अवस्था म्हणजे, एका अवस्थेचं नाव आहे सुख आणि दुसऱ्या अवस्थेचं नाव आहे दुःख, बरं का. पहिलं सुख, एक तर माणूस सुखामध्ये असतो, नाहीतर एक तर तो दुःखात असतो, बरं का. मग तुम्ही म्हणाल आत्ता आम्ही कुठल्या अवस्थेत आहोत? जेव्हा तुम्ही भगवंताच्या, सद्गुरूंच्या, संतांच्या सान्निध्यात असता, जेव्हा तुम्ही तुमच्या मुखाने नाम घेता, जेव्हा तुम्ही कीर्तन श्रवण करता, तेव्हा तुम्ही कुठल्या अवस्थेत असता? तर सगळेजण आनंद अवस्थात असतात. शेवटी आनंद मानवून घेणारे असतील तर. जय जय रघुवीर कधी एकदा संपतंय असं जर असेल तर त्याला काही तो आनंद प्राप्त व्हायचा नाही, श्रोते हो. आणि म्हणून 2 अवस्थांमध्ये तो कायम आहे. एक तर तो सुखामध्ये आहे, नाही तर दुसरं म्हणजे तो दुःखामध्ये आहे. भगवान गोपालकृष्ण अर्जुनाला म्हणाले, अर्जुना, माणसाचं जीवन कसं जातंय माहितीये का? ते कशामुळे जातंय ते नंतर सांगतो. कसं जातंय माहितीये का? सुखस्यानंतरम दुःखम, दुःखस्यानंतरम सुखम, बरं का. सुख गेल्याबरोबर दुःख येतं, आहे की नाही? सुख गेल्याबरोबर दुःख येतं आणि दुःख आल्याबरोबर दुःखस्यानंतरम पुन्हा सुखम, दुःख गेल्यावर पुन्हा सुख येतं, बरं का. आणि याच्यात गंमत अशी आहे माहिती आहे, प्रत्येक जेव्हा माणूस सुखामध्ये असतो तेव्हा अडचण नाहीये. जेव्हा माणसाकडे दुःख असतं तेव्हा मोठी अडचण काय आहे माहितीये का? कसली? स्वतःला दुःख प्राप्त झालं म्हणून? नाही. प्रत्येकाचं दुःख वेगळं आहे, ही अडचण आहे. हा, प्रत्येकाचं दुःख वेगळं आहे, बरं का. मला जे दुःख आहे ते ह्यांना नाही, ह्यांना जे दुःख आहे ते ह्यांना नाही, ह्यांना जे दुःख आहे ते तुम्हाला नाही. दुःख जर समान असलं ना, 50 लोकांना एकच दुःख, तर बरं वाटतं. नाही, मला जे दुःख आहे तेच ह्यांना आहे, बरं आहे, बरं का. माणसाची मानसिकता. पण दुःखाची अवस्था प्रत्येकाच्या वाट्याला वेगवेगळी आली आहे. का आली आहे हो? अहो, प्रत्येकाने कर्म वेगवेगळं केलंय, लक्षात घ्या. मी जे कर्म केलं ते ह्यांनी नाही केलं, ह्यांनी केलं जे ह्यांनी नाही केलं, त्यांनी कर्म केलं जे तुम्ही नाही. जेवढी माणसं तेवढी कर्म आणि तेवढ्या अवस्था वेगवेगळ्या, बरं का. आणि म्हणून आपल्याला भगवान गोपालकृष्णांनी सांगितलंय अर्जुनाला सांगताना की सुखस्यानंतरम दुःखम, दुःखस्यानंतरम सुखम. सुख गेल्याबरोबर दुःख येतं आणि दुःख गेल्याबरोबर सुख येतं. आता याच्यातली अडचण कुठली आहे? सुख गेल्यानंतर दुःख येतं आणि दुःख गेल्यावरती सुख येतं, ही अडचण नाहीये. अडचण अशी आहे, अर्जुनाला म्हणाले, न नित्यम लभते दुःखम तथा न नित्यम लभते सुखमपि.
बरं का, ह्याच्यामधला अडचणीचा शब्द भगवान गोपालकृष्णाने अर्जुनाला सांगितला तो म्हणजे नित्यम. न नित्यम लभते दुःखम तथा, तसंच, तथा म्हणजे तसंच, न नित्यम लभते सुखमपि, आपल्याला प्राप्त होणारं दुःख किंवा सुख हे नित्य प्राप्त होत नाही. बरं का, नित्य म्हणजे आपण कोणत्या तरी अवस्थेमध्ये नित्य आहोत, पण एक तर सुखच पूर्ण आणि पूर्णच दुःख अशी कुठलीही नित्य अवस्था आपल्याला प्राप्त झालेली नाही. एक तर आपण सुखात आहोत नाही तर दुःखात आहोत. तुम्ही म्हणाल श्रोते हो की असं आम्हाला सुख आणि दुःख नित्य का नाही प्राप्त झालं? आम्हाला चाललं असतं, माणसाची सवय आहे की देवा तुला जर द्यायचंय की नाही दुःख तर पूर्ण दे, पूर्ण दुःख दे, आम्हाला चालेल. बरं का, पण देवाच्या बाबतीमध्ये आपण देवाला सांगतो की पूर्ण दुःख दिलंस तरी पण चालेल. असं का नाही होत? पूर्णच दुःख आणि पूर्णच सुख एक काहीतरी ठरवावं. असं सुखानंतर दुःख आणि दुःखानंतर सुख अशी का बरं गोष्ट? तर श्रोते हो, गोपालकृष्णांनी सांगितलं न नित्यम. न नित्यम म्हणजे तुम्ही कर्म नित्य केलेलं नाही. बरं का, म्हणजे कर्म नित्य केलंय पण सत्कर्म नित्य केलेलं नाही आणि दुष्कर्म नित्य केलेलं नाही. म्हणजे काय? सत्कर्म म्हणजे जे करायला पाहिजे ते कर्म आणि दुष्कर्म जे करायला नको ते कर्म. सु आणि दु असे दोन उपसर्ग लागले बरं का कर्माला. बरं का, म्हणजे जे चांगलं कर्म आहे तेही आम्ही केलं आणि जे वाईट कर्म आहे जे करू नये तेही कर्म केलं. परिणाम असा झाला दोन्हीही कर्म केल्यामुळे मिळणारी अवस्था एकच मिळेल का? दोन्ही मिळणार. कारण कर्म फक्त जर सुख, फक्त जर सत्कर्म केलं असेल ना तर फक्त सुख, फक्त जर दुष्कर्म केलंय तर फक्त दुःख. आपल्याला काही एकच प्राप्त झालंय असा इथे कोणी माणूस आहे की नाही हो बुवा आम्ही पूर्णच सुखी आहोत? बरं का, किंवा असा कोणी आहे का बुवा नाही आम्ही पूर्णच दुःखी आहोत? नाही, दोन्ही अवस्थांमधून आपलं जीवन जात आहे. कारण आपण दोन्हीही कर्म केली, सत्कर्मही केलं आणि दुष्कर्मही केलं. कारण जन्माला आल्याबरोबर आपल्याला जी सहज गोष्ट प्राप्त झाली श्रोते हो ती म्हणजे कर्म. कारण भगवान म्हणाले अर्जुनाला सहजम कर्म कौंतेय. जीवनात आपल्याला जन्माला आल्याबरोबर सगळ्यात पहिलं काय प्राप्त झालं आपल्याला? सगळ्यात पहिलं ती इस्टेट बिस्टेट जाऊ दे, सगळ्यात पहिलं काय प्राप्त झालं आपल्याला? कर्म प्राप्त झालं. असं ऐकलं एका मूल जन्माला आलं आणि 8 दिवसांनी हालचाल करू लागलं? नाही, जन्माला आल्याबरोबर कर्म सुरू. काय? पहिलं रडतं ते मूल श्रोते हो. नसेल रडत तर रडवलं जातं. बरं का, काही अपवाद असेल तर गोष्ट वेगळी, पण 99.99999999 सगळी जी आहेत मुलं जन्माला आलो आपण सगळेजण ते एक घेऊनच आलो. काय? कर्म. म्हणजे मी आता तुमच्याकडे बघतोय, इथून लगेच इथे बघितलं तर त्याला कळतं परमात्म्याला मी इथे बघतोय तर इथून इथं का बघितलं? हे कर्मच झालं श्रोते हो. इतका सूक्ष्म अभ्यास कर्माचा आहे आणि त्या कर्माचा परिणाम असा आहे की त्या कर्माचं असणारं जे फल आहे, कर्म म्हटलं की लगेच फल, चांगलं असेल तर चांगलं, वाईट असेल तर वाईट, त्या कर्माचं फल आपल्याच प्रारब्धात येऊन पडतं. व्यासांनी दृष्टांत सांगितलाय महाभारतात. 2 जर जुळी मुलं असतील, 2 जर जुळी मुलं असतील बरं का, तर एक वेळ म्हणाले आई फसेल. बघा, एक वेळ त्या 2 जुळ्या मुलांमध्ये आई फसेल. बाबा एकाचं नाव राजू आहे आणि दुसऱ्या मुलाचं नाव काय चिंटू आहे बाबा उदाहरणार्थ. तर आई फसेल एक वेळ, हा राजू आमचा का हा चिंटू? पण व्यास म्हणाले कर्म नाही फसत. कर्म राजूचं फल राजूलाच देतं आणि चिंटूचं फल चिंटूलाच देतं. आपण फसू सारखेच वाटतंय, ते कर्माला सारखे नाही वाटत. दोघांची कर्म एकच वेगवेगळी एक श्रोते हो, त्यामुळे फल मिळणारं सुद्धा वेगवेगळं आहे. त्यामुळे अडचण अशी आहे, अर्जुनाला म्हणाले भगवान की सुखानंतर दुःख येतं आणि दुःखानंतर सुख येतं ही अडचण नाही. न नित्यम लभते दुःखम तथा न नित्यम लभते सुखमपि. याच्यामधला नित्यम हा शब्द महत्वाचा, कारण आपण कर्म सत्कर्म दुष्कर्म हे नित्य केलेलं नसल्यामुळे आपल्याला दोन्ही अवस्थांमधून जावं लागतं, लक्षात घ्या. आणि जेवढी आपण सुखाची व्यवस्था करू तेवढी दुःखाची व्यवस्था आपोआप होते. आज बऱ्याच वेळेला माणसं अशी दिसतात की ती सुखात सुद्धा दुःखीच असतात. बघा, वाक्य नीट आहे का? एक एक वाक्य एक एक शब्द. सुखात सुद्धा दुःखीच असतात. किती कशी? इथं नोकरी करणारा कोणी वर्ग असेल बसलेला, काही जण असतील नोकरी करत असतील, कोणी व्यवसाय करत असेल, काही ना काही. साप्ताहिक सुट्टी कुठली? साधारण रविवार. बरं, आता रविवारी सुट्टी, चांगली कंपनी असेल समजा जर, तर 2nd 4th सॅटरडे संडे. बरं का, अजून त्यातल्या त्यात चांगली अजून कंपनी असेल तर ऑल सॅटरडे संडे, नुसता 2nd 4th नाही, सगळे शनिवार रविवार.
अजून जरा चांगली एखादी कंपनी असेल तर वर्क फ्रॉम होम. बघा सुख दुःख कसं. अजून एखादी चांगली कंपनी असेल तर म्हणाले घरीच बसा, येऊ नका. तुम्हाला काय वाटलं अजून काही देणार? नाही, ह्याच्यापेक्षा पुढं नाही काही. बरं का, फार फार तर अजून काही होऊ शकतं. मला आपल्याला सांगायचं आहे, आता बघा, जर रविवारी सुट्टीचा दिवस हा धरला आपण, तर रविवारच्या सुट्टीचं जे सुख आहे ते सुख रविवारी कधीच प्राप्त होत नाही. लक्षात घ्या. ते कधी होतं माहितीये का? प्राप्त म्हणण्यापेक्षा श्रोतेहो, प्राप्त याला होतच नाही. माणूस विचार करतो रविवारच्या सुट्टीचं सुख घ्यायचंय, आनंद घ्यायचा आहे. तो विचार कधी करतो रविवारच्या सुट्टीचा आनंद? शनिवारी काम करतो, मला उद्या इकडे जायचंय, उद्या माझ्या पत्नीसोबत, मुलाबाळांसोबत, आई वडिलांसोबत कुठे काय जायचं असेल ते मला जायचंय. त्यामुळे तो विचार कधी करतो? शनिवारी करतो. बरं का, उद्याचा. खरं तर तो कर्मबंधनात अडकलाय, काम करतोय, तो लॅपटॉपवरती अमुक तमुक कुठेतरी काम करतोय, पण विचार करतोय उद्याचा. वास्तविक तो कर्मात आहे, पण विचार करतो उद्याचा. आणि आला उद्याचा दिवस आला की ज्याचा विचार ह्याने केलाय आदल्या दिवशी की आपण पूर्णपणानं सुख उपभोगायचं, आणि रविवार आला. आता रविवारी ज्याचा विचार आदल्या दिवशी केलाय त्याचा विचार तो रविवारी करतच नाही. सुखात त्याचा कसला विचार करतो? उद्या सोमवार आहे, सोमवार फारसा कोणाला आवडत नाही. बरं का, मुलांना, नोकरी करणाऱ्यांना सोमवार, शनिवार, रविवार बरा वाटतो. मला आपल्याला सांगायचं इतकंच आहे, सुखात सुद्धा माणूस बरं का दुःखीच असतो. प्रत्येकाला बाकी कुठलं दुःख नसलं तरी एक दुःख आहे, काय? आमचं कोणाला काही करायला लागू नये बाबा, आमचं आम्ही शेवटपर्यंत करावं. बरं का, असं प्रत्येकाला वाटतं. म्हणून माणसाचं जीवन जे आहे ना, कारण आपण जर फक्त सत्कर्म केलं असतं तर आपल्याला सुख प्राप्त झालं असतं, आणि फक्त दुष्कर्म केलं असतं दुःख. आपल्याला तसं नाही, आपल्याला दोन्ही गोष्टी प्राप्त झाल्या आहेत, सुख सुद्धा दुःख सुद्धा. संतांना फक्त सुखच प्राप्त आहे का? आयुष्यभर सत्कर्म केलं, कारण त्याशिवाय काही ज्ञानोबांनी अभंग लिहिला नसता. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी, पाहता लोचनी सुख झाले हो साजणी, सुख झाले हो साजणी, सुख झाले हो साजणी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, माधव बरवा, तो हा माधव बरवा. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी, सुख झाले हो साजणी, सुख झाले हो साजणी. जय जय रघुवीर समर्थ. काय म्हणाले ज्ञानोबा? सुख झाले हो साजणी. फक्त सुख म्हटलंय का दुःख नाही? अहो, फक्त सत्कर्म केलं म्हणून त्यांच्याच फक्त चरणपादुकांचं दर्शन घेतो आपण. बघा, आपण कुठलेही संत सत्पुरुष असतात, अक्कलकोटचे स्वामी समर्थ, बरं का, शेगावचे गजानन महाराज, सज्जनगडचे श्री समर्थ रामदास स्वामी महाराज, बरं का, वरदपूर मध्ये ज्यांनी समाधी ठेवली ते भगवान श्रीधर स्वामी महाराज, बरं का, यांच्याच पादुकांचं पूजन का होतं? म्हणजे संतांच्याच चरण पादुकांचं पूजन का होतं? आयुष्यभर सत्कर्म केलं म्हणून. बरं का, आणि आपली चप्पल गेली चोरीला, काय म्हणतो माणूस? पाप गेलं. कळलं का? जे कळलं ते भाग्यवान, नाही कळलं त्यांनी सोडून द्या. बरं का, पाप गेलं म्हणतो की नाही चप्पल गेल्यावरती, म्हणजे आपण पाप करतो हे निश्चित आहे. लक्षात घ्या, हे भगवान गोपालकृष्ण अर्जुनाला गीतेत सांगणं इतकं नाही आहे विषय, हे आपणच आपल्या तोंडून बोलून मोकळे होतो. बरं का, दुसऱ्याची चप्पल गेली तर आपण बोलतो, आपली चप्पल गेली समोरचा बोलतो. लक्षात घ्या, आपण पटकन सहसा काय आपलं म्हणत नाही. लक्षात घ्या. म्हणून मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की म्हणून भगवंतानी प्रत्येक वेळेला समजावून सांगितलंय अर्जुनाला, आणि त्या बाबतीमध्ये सुख आणि दुःखाच्या कल्पना करत असताना सुख सुद्धा टिकणारं नाही आणि दुःख सुद्धा टिकणारं नाही. पण तिसरी अवस्था मात्र जी आहे ना, ती कायम स्वयंभू टिकणारी आहे, कायम स्वरूपी टिकणारी आहे. त्या तिसऱ्या अवस्थेमध्ये आपल्याला जायचं असेल, ती तिसरी अवस्था म्हणजे समाधान, म्हणजेच आनंद. डिक्शनरीमध्ये आनंद ह्या शब्दाला विरुद्धार्थी शब्द दुसरा कुठलाही नाही. आनंद हा स्वयंभू शब्द आहे, त्याच्या विरुद्ध कुठलीच गोष्ट नाही. सुखाच्या विरुद्ध जसं दुःख, दुःखाच्या विरुद्ध जसं सुख, तसं आनंदाच्या विरुद्ध कुठलाही शब्द नाही. आनंद हा असा आहे की जो मिळतो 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 आणि तो स्वतःच फक्त अनुभवायचा. तो आनंद जो आहे ना आपल्याला झालेला, तो दुसऱ्याला देता येत नाही. तुम्ही महाराजांच्या समाधीच्या ठिकाणी आलात आणि विचारलं कोणी, समजा अहो गेला होतात, काय झालं? नाही, समाधान झालं. मग जरा द्या, आम्हालाही द्या, असं जर मी म्हटलं तर तो म्हणेल नाही, तू जा आणि तू तुझं घे समाधान, मी कसं देणार माझं समाधान तुला?
लक्षात घ्या. मी माझं समाधान, मला झालेला आनंद व्यक्त करू शकतो, पण माझा आनंद तुला नाही देऊ शकत. तुला मी दाखवू शकतो म्हणजे हे सुद्धा वाक्य बोलण्यासारखं बरं का. दाखवता येत नाही आनंद, लक्षात घ्या. तो झालेला जो आहे ना, तो तुमच्या चेहऱ्यावरून समजतो बरं का. आणि म्हणून प्रत्येक संत सत्पुरुष सांगतात, तो जर आनंद तुम्हाला प्राप्त व्हावा असं वाटत असेल तर काय कर, आता तरी जाय जाय म्हणून समर्थांनी सांगितलंय. आता आणि तरी, की तुला सगळ्या असणाऱ्या जीवनातल्या गोष्टींमध्ये सुख दुःख एवढंच फक्त प्राप्त झालं, आनंद काही तुला प्राप्त झाला नाही. आणि म्हणून तो आनंद प्राप्त व्हावा, समाधान प्राप्त व्हावं म्हणून तू कुठे जा, तर धरी सद्गुरूंचे पाय. श्रोते हो, सद्गुरूच असे एकमेव आहेत, संतच आपल्याकडे असे एकमेव आहेत की ते आपल्याला फक्त आनंद देऊ शकतात बरं का. आणि ते आनंद देतात, ते आनंद आपल्याला देतात. आणि म्हणून समर्थांनी म्हटलंय, आता तरी जाय जाय धरी सद्गुरूंचे पाय. एक प्रतिपाद्य मुद्दा मांडतो, म्हणजे धरी सद्गुरूंचे पाय ही ओळ स्पष्ट होईल. श्रोते हो, द्वापार युगात भगवान गोपाल कृष्णांची असणारी, म्हणजे हा 8वा अवतार विष्णूंचा, 125 वर्ष पूर्ण झाली बरं का. 125 वर्ष पूर्ण झाली. भगवान गोपाल कृष्णांचं आयुष्य किती? 125 वर्ष बरं का. कसं आता ऐका, 125 वर्ष कार्य पूर्ण झालं गोपाल कृष्णांचं. म्हणजे जन्माला आले आणि जन्माला आल्यापासून मथुरेपासून पुढे गोकुळामध्ये ते वसुदेवाने आणलं. आपल्याला माहिती अष्टमीचा जन्म बरं का. तेव्हापासून गोकुळामध्ये 11 वर्ष राहिले. मग अक्रूर घेऊन आला, लक्षात घ्या, बलरामांना आणि ह्या भगवान गोपाल कृष्णांना बरं का. आणि तेव्हापासूनचं म्हणजे जन्माला आल्यापासून पूर्णपणानं किती वर्ष आयुष्य द्वापार युगामध्ये भगवान गोपाल कृष्णांचं गेलंय, ते 125 वर्ष. आणि जेव्हा भगवान गोपाल कृष्णांची 125 वर्ष पूर्ण झाली, तेव्हा सगळे इंद्र ब्रह्मादिक सगळे गोपालकृष्णांना सांगायला यायला लागले, भगवंता तुमचं असणारं द्वापार युगामधलं असणारं कार्य पूर्ण झालेलं आहे बरं का, पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही निजधामाला जाण्याची तयारी करा. म्हणजे थोडक्यात अवतार समाप्ती घ्या, अवतार समाप्ती करा. काम तुमचं सगळं पूर्ण झालंय. पांडव बसले राज्यावरती, द्वारका स्थापन हे सगळं झालंय. त्यामुळे आता द्वारका बुडणार आणि भगवान गोपालकृष्ण असलेलं आपलं आयुष्य जे आहे ते पूर्ण करून, सगळं असणारं पृथ्वी तलावरचं काम पूर्ण करून निजधामाला जाणार. म्हणजे वैकुंठामध्ये पुन्हा विष्णू म्हणून, या पद्धतीनं. आणि हे सगळ्यांना समजलं. त्याच्यामध्ये एका व्यक्तीला समजलं, कृष्ण आता निजधामाला जाणार, आपलं कार्य आता काही कृष्ण आपल्याला म्हणजे विष्णू म्हणून असतील, पण कृष्ण आपल्याला कृष्ण म्हणून दिसणार नाहीत. अनेकांना वाईट वाटलं, पण त्याच्यात जास्त दुःख झालं ते म्हणजे भगवान गोपालकृष्णांचा एक लाडका शिष्य, त्यांचा सख्खा चुलत भाऊच बरं का, की ज्याच्याबद्दल बोलताना भगवान गोपालकृष्णांनी सांगितलंय की हा माझ्यापेक्षा अणुमात्र कमी नाही. कृष्ण म्हणाले, तो शिष्य माझा आणि मी बरं का, अणुमात्र त्याच्यात आणि माझ्यात काही कमतरता नाही, माझ्यासारखाच तो आहे. कोण? उद्धवहा अणवपी न मन्योन्नहा. कृष्ण म्हणतात काय, की हा उद्धव माझ्यापेक्षा अणुमात्र कमी नाही. अशा भगवान गोपाल कृष्णांचा लाडका शिष्य, त्याचं नाव उद्धव स्वामी म्हटलंय बरं का त्यांना, उद्धव स्वामी. त्या उद्धवाला प्रचंड वाईट वाटलं आणि त्या उद्धवाने विचार केला की भगवान गेल्यावरती आपल्याला कोण उपदेश करणार, म्हणून तो रडत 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 आला. जेव्हा भगवान गोपाल कृष्णांकडे तो आला तेव्हा रडत रडत आला. असं आहे उद्धवाचं 2 मिनिटं तुम्हाला मी सांगतो कसं आहे ते. उद्धव हा बृहस्पतींचा शिष्य. भगवान गोपालकृष्णांकडे तो नंतर आलाय शिष्यत्व धारण करण्याकरता, पत्करण्याकरता. तो अगोदर कोणाचा शिष्य होता? बृहस्पतींचा. आणि इतका विद्वान, बृहस्पतींकडून शिकलाय अर्थात तो विद्वान, पण त्याची जी विद्वत्ता होती ना ती रुक्ष होती. श्रोते हो, भक्तीचा ओलावा त्याच्या विद्वत्तेला नव्हता. म्हणजे त्याला भगवंताकरता रडणं काय असतं, तळमळ काय असते माहिती नाही. पण तुम्ही त्याला सांगितलं मंत्र म्हणून दाखव बघू भगवंताकरता, तर तो म्हणून दाखवू शकतो, पण त्याच्यात तळमळ नव्हती, भक्तीचा ओलावा नव्हता बरं का. आज आपण बरीच अशी माणसं पाहतो की खूप शिकलेली असतात, डॉक्टर, इंजिनियर, अमुक तमुक, ॲडव्होकेट असं, पण ते त्यांच्या ठिकाणी भावना नसते. लक्षात घ्या, काही काही शिक्षण एकदा जास्त झालं की नाही बरं का, म्हणजे इथे शिक्षणाच्या विरुद्धची गोष्ट चाललेली नाही बरं का. भरपूर शिकावं पण तरी भावना बाळगून असावं. जी काही मनात आपल्याला वाटते, सुख दुःख, चांगलं बरं वाईट, हे सगळं आपल्या अंतःकरणात असावं. तो उद्धव कसा होता? बृहस्पतींकडून शिक्षणाचा प्रभाव असा होता की विद्वत्ता भरपूर होती पण वृक्ष होतो, त्याचं ज्ञान भक्तीनं ओथंबलेलं ज्ञान नव्हतं.
कृष्णांकडे आला. कृष्णांनी पाहिलं आणि उद्धवाला सांगितलं, भक्तीची कमतरता आहे तुझ्यात. भक्ती म्हणजे प्रेम, प्रेमाची कमतरता आहे. देवावर कसं प्रेम करावं, भक्ती कशी करावी याची कमतरता आहे. म्हणून तू कुठं जा, गोकुळात जा. कारण भगवान 11 वर्ष गोकुळात राहिलेले होते आणि गोकुळवासियांचं सगळ्यांचं प्रेम हे भगवंतांनी प्राप्त केलेलं होतं. त्यामुळे भगवान म्हणाले गोकुळात जा. आता गोकुळातली माणसं या उद्धवाच्या दृष्टीनं अडाणी, काही त्यांना कळत नाही, शिकलेले नाहीत, काही नाही, बरं का. उद्धव मात्र शिकलेला. तो उद्धव विचार करतो, देवा मी 1 दिवस फक्त राहीन गोकुळामध्ये, फक्त 1 दिवस राहीन. कृष्ण म्हणाले, अरे जा तर खरं, जाऊन तर बघ. तो म्हणाला, मी आज जाईन, उद्या राहीन, परवा पुन्हा रिटर्न तिकीट, हां पुन्हा मी येणार, निघून येणार, मला काही माहिती नाही. बर तू जा तरी, मग ठरव कधी यायचं. 1 दिवस राहीन असं सांगून गेलेला उद्धव, बरं का, किती दिवस राहिला? अहो 6 महिने राहिला गोकुळामध्ये. आणि गोकुळातून, बरं का, गोकुळातले लोक सगळे ब्रह्मज्ञानी नव्हते श्रोते हो, पण भगवंतावरती कसं प्रेम करायचं हे मात्र त्यांना माहिती होतं. बरं का, चोखामेळ्यांचा अभंग आहे की नाही, की आम्हा नकळे ज्ञान नकळे पुराण वेदांचे वचन. मला कळत नाही ज्ञान काय, ब्रह्मज्ञान काय, काही माहिती नाही. बरं का, आगमाची आडी निगमाचा भेद, बरं का, हे कळत नाही ते म्हणतायत. मग ह्याच्यावरती PhD होती मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये, या अभंगावरती. अनेक मुलं आगमाची आडी निगमाचा भेद म्हणजे काय, आम्हा नकळे ज्ञान नकळे पुराण वेदांचे वचन, योग याग तप अष्टांग साधन. अष्टांग साधन म्हणजे काय? आणि चोखोबा सांगतायत अष्टांग साधन मला कळत नाही. म्हणजे कळतंय मला, जेव्हा संत म्हणतात ना मला कळत नाही, तेव्हा कळत असतं अष्टांग साधन, बरं का. नकळेची दान व्रत तप, पण कळतं काय हो अशा व्यक्तींना? चोखा म्हणे माझा भोळा भाव केला. श्रोते हो, मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे, त्यांना बाकी ब्रह्मज्ञान गोकुळातल्या लोकांना काही नव्हतं, पण जे कळायला पाहिजे की नाही ते कळत होतं. काय, देवावरती माझ्या कृष्णावरती प्रेम करावं एवढं मात्र त्यांना माहिती होतं. आणि म्हणून असं प्रेम करत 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 असा तो उद्धव तयार झाला. म्हणून तो भगवंतासमोर येऊन रडतोय आणि भगवंतांना सांगतोय, तुम्ही निजधामाला गेल्यावरती आमच्यावरती कृपा कशी होणार? आम्ही कोणाकडे बघायचं? काय प्रश्न आहेत तुला उद्धवा? नाही म्हणाले, तुम्ही जाताय की नाही निजधामाला, मलाही घेऊन जा. उद्धवाने सांगितलं, मलाही घेऊन जा. भगवान म्हणाले, असं नाही करता येणार, प्रत्येकाची गती वेगळी आहे. माझं कार्य पूर्ण झालंय, तुझं अजून कार्य शिल्लक आहे उद्धवा, त्यामुळे तुला घेऊन जाता येणार नाही. मग म्हणाले, आम्हाला भगवंताची प्राप्ती तुम्ही गेल्यानंतर कशी काय होईल हे जरा तुम्ही आम्हाला सांगा, बरं का, हे तुम्ही आम्हाला सांगा. आणि म्हणून उद्धवाने असंख्य प्रश्न विचारले. 11वा स्कंध भागवतामधला, श्रीमद भागवत ग्रंथामधला 11वा स्कंध, या उद्धव स्वामींनी भगवान गोपालकृष्णांना प्रचंड प्रश्न विचारले, भरपूर विचारले. त्याच्यामधला एक प्रश्न फक्त आज बघायचा, याचं कारण चाललेल्या निरूपणाशी संबंधित आहे. काय प्रश्न विचारला उद्धवांनी? भगवंता, सामान्य माणसाकरता, प्रश्न एका उद्धवाचा, बरेच आहेत, त्यातला एक प्रश्न आहे, 13वा 14वा साधारण आहे, आता क्रमांक लक्षात नाही माझ्या, बरेच प्रश्न आहेत त्यातला, आणि मग त्या सगळ्या प्रश्नांवर कृष्णांनी उत्तरं दिली आहेत. तर हा जो प्रश्न आहे, काय प्रश्न विचारलाय उद्धवानी? सामान्य माणसाला ज्ञानप्राप्तीचा सोपा उपाय सांगा. बरं का, काय प्रश्न आहे? बाकी बरेच विचारलेत की कोणतं अनुष्ठान केलं की तुझी प्राप्ती होईल वगैरे, बरेच आहे. त्यातला महत्वाचा प्रश्न की सामान्य माणसाकरता, म्हणजे आपण सामान्य माणसं आहोत, बरं का, आपण काही ब्रह्मज्ञानी माणसं नाहीत, आपण संत सत्पुरुष नाही, त्यामुळे ते आपल्याला लागू आहे. सामान्य माणसाकरता ज्ञानप्राप्तीचा सोपा उपाय कोणता तो सांगा. आणि म्हणून भगवान गोपालकृष्ण म्हणाले आपल्या उद्धवाला, बस. आणि म्हणून उद्धवाला समोर बसवून भगवान गोपालकृष्णांनी त्याला एक एक प्रश्नावरती उत्तर द्यायला सुरुवात केली. म्हणून वर्णन असं आहे भागवतामध्ये की भगवंतांनी जेव्हा या उद्धवाला उत्तर द्यायला सुरुवात केली, तेव्हा भगवंतांनी, भगवान या पदावरून थोडंसं बाजूला भगवंतांनी होऊन भगवान हे सद्गुरू पदावरती आरूढ झाले. बरं का, नाही तर भगवान हा सद्गुरू नसतो. भगवंताला प्राप्त करण्याकरता सद्गुरूंची आवश्यकता असते. बरं का, जर देवाला प्राप्त करायचंय तर पूर्णानंद महाराज पाहिजेत, समर्थ पाहिजेत, गोंदवलेकर महाराज पाहिजेत, अक्कलकोट स्वामी महाराज पाहिजेत. पण हे भगवानच सद्गुरू झाले कोणाकरता? उद्धवा करता. म्हणून भगवान गोपालकृष्ण भगवान या पदावरून थोडा वेळ दूर झाले आणि सद्गुरू पद धारण करून उत्तर दिलं. कोणत्या प्रश्नावर? सामान्य माणसाकरता ज्ञानप्राप्तीचा सोपा उपाय कोणता, ह्या प्रश्नावरती भगवान बोलायला लागले. काय म्हणाले भगवान? उद्धवा,
आत्मनो गुरुरात्मैव. भगवंताच्या मुखातून हा श्लोक बाहेर पडला या प्रश्नाच्या उत्तराकरता. आत्मनो गुरुरात्मैव पुरुषस्य विशेषतः यत् प्रत्यक्षानुमानाभ्याम श्रेयोसावनुविन्द्यते. गोपाल कृष्ण महाराज की जय. काय अर्थ आहे या उत्तराचा? या जे काही भगवंतांनी हा श्लोक हा श्लोक आहे आणि हे उत्तर दिलंय श्लोकातून भगवंतांनी. काय? ज्ञानप्राप्तीचा सोपा उपाय कोणता? भगवान म्हणाले आत्मनो गुरुरात्मैव पुरुषस्य विशेषतः. आत्मनो गुरुरात्मैव पुरुषस्य विशेषतः. याचा अर्थ काय? भगवान म्हणाले उद्धवा, आपलं गुरुत्व आपणच धारण करायचं. कलियुगात द्वापार युग समाप्त होणार आता आणि पुढे कलियुग होणार. कलियुगाकरता या उद्धव म्हणजे आपण बरं का, सगळेजण बरं का. उद्धवाने हे जे प्रश्न विचारलेत भगवान गोपालकृष्णाने, हे सगळे आपल्या अंतःकरणातले प्रश्न आहेत, आपल्या सोयीचे, आपल्याला उत्तर प्राप्त होई म्हणून आहेत. भगवान काय म्हणाले? आपलं गुरुत्व आपणच करावं बरं का. आणि हे कोणाकरता सांगतोय? पुरुषस्य विशेषतः. सगळ्या मी पुरुषांना म्हणजे स्त्री नाही असा अर्थ नव्हे बरं का. पुरुष हे उपलक्षण बोलणं आहे. मनुष्य जन्म, स्त्री माणूस आहे आणि पुरुष सुद्धा माणूसच आहे. मनुष्यामध्ये स्त्री आणि पुरुष दोन्ही येतात. त्यामुळे पुरुषस्य विशेषतः बरं का. हे जर शक्य असेल, मी जे हे सांगतोय, गोपालकृष्ण म्हणतात हे फक्त पुरुषालाच शक्य आहे, म्हणजे मनुष्य जन्मालाच, मनुष्य देहालाच शक्य आहे बरं का. आणि म्हणून यत् प्रत्यक्षानुमानाभ्याम, आपल्या जीवनामध्ये जगामध्ये प्रत्यक्ष दिसणाऱ्या ज्या गोष्टी असतात, एखादी खुर्ची आहे बरं का, काय माईक आहे, मॉनिटर आहे, डेक आहे, काहीतरी आहे. प्रत्यक्ष जी काही गोष्ट आपल्याला, जी काही दिसेल, जे काही दिसेल आपल्याला माहिती नाही, काही दिसू शकतं. जी प्रत्यक्ष गोष्ट दिसेल त्या प्रत्यक्ष गोष्टीवरून अनुमान काढायचं बरं का. तत्प्रत्यक्षानुमानाभ्याम श्रेयोसा वनुविंद्यते. याचा अर्थ आपल्या श्रेयाचा मार्ग आपणच निर्माण करायचा, आपणच ठरवायचा. आता ह्या उत्तरावरती अर्जुनाचे पुन्हा आपल्या उद्धवाचे असंख्य प्रश्न. उद्धव म्हणतो अहो, आपण तर निरूपणाला अभंग काय घेतला? धरी सद्गुरूंचे पाय. आणि गोपालकृष्ण उद्धवाला उत्तर काय देत आहेत? आपलं गुरुत्व आपणच करायचं. कळतोय का मुद्दा काय चाललाय निरूपणाचा? आपल्याला समर्थ सांगतायत की आता तरी जाय धरी सद्गुरूंचे पाय. 450 वर्षापूर्वी हा अभंग आहे. आणि भगवान गोपालकृष्ण उद्धवाला सांगतायत की आत्मनो गुरुरात्मैव. आपल्यावरती कृपा प्राप्त व्हावी, समाधान प्राप्त व्हावं, याकरता काय करा? आपलं गुरुत्व आपणच धारण करा बरं का. उद्धव प्रश्न विचारतो, आपलं गुरुत्व जर आपणच धारण करायचं असेल तर मग धरी सद्गुरूंचे पाय या म्हणण्याला काय अर्थ राहिला? मग सद्गुरू हवेतच कशाला? मीच माझा तारक. भगवान म्हणाले त्या अर्थी म्हणत नाहीये. भगवान म्हणतायत आपलं गुरुत्व आपण धारण करा. याचा अर्थ, आता प्रश्न एक उत्तर आहे का बरं का? आपलं गुरुत्व आपण धारण करा याचा अर्थ काय? कृष्ण सांगतायत की आपली पारमार्थिक अवस्था अशा पातळीवरती न्या बरं का. आपली पारमार्थिक अवस्था म्हणजे काय? अर्थ कळतोय का बघा. आपली पारमार्थिक अवस्था म्हणजे बाबा मी रोज जप करत असेन 10 मिनिटं, 15 मिनिटं, 20 मिनिटं, तर असं जप करीत भगवंताच्या सान्निध्यात राहत बरं का, आपली पारमार्थिक अवस्था अशा पातळीपर्यंत न्या की सद्गुरू आपोआप चालत आले पाहिजेत. आपलं गुरुत्व आपण धारण करायचं याचा अर्थ काय? आपली पारमार्थिक अवस्था अशा पातळीपर्यंत न्यायची बरं का की सद्गुरू स्वतःहून आले पाहिजेत आणि म्हणाले पाहिजेत शिष्या चल, तुझ्यावरती मी कृपा करतो. सद्गुरूंची आवश्यकता नाही असा अर्थ ह्या श्लोकामध्ये दिलेला नाही. भगवान म्हणतायत आपलं गुरुत्व आपणच करा. आणि म्हणून हे सगळ्यात कोणाला शक्य आहे? पुरुषस्य विशेषतः. हे सगळ्यात शक्य आहे ते म्हणजे पुरुषालाच, म्हणजे माणसालाच. लक्षात घ्या. म्हणून भगवान ब्रह्मदेवांनी 83,99,999 इतक्या जणांना निर्माण केलं आणि त्याच्यामध्ये बरं का सगळ्यांमध्ये देहबुद्धी ठेवली आणि फक्त एकट्यामध्ये माणसामध्येच आत्मबुद्धी ठेवली. म्हणून बघा सगळ्या पक्ष्यांपेक्षा आपलं शरीर सुंदर आहे बरं का. कसं? माणसाचंच शरीर फक्त उभं आहे का? बाकी कोणाचं शरीर उभं नाही. कोणाचंच शरीर उभं नाही, फक्त माणसाचंच. काही आडवे आहेत प्राणी, काही तिरपे आहेत, काही आडवे तिरपे असे आहेत बरं का. फक्त माणूस असा आहे की त्याचं शरीर उभं. आणि उभं का ठेवलं? छान दिसतो म्हणून, जरा देखणा दिसतो उभा राहिला.
हां, हात काय ते कळतात, पाय काय ते कळतात, डोळे काय ते समजतात, असं आडवं राहिलं की कसं समजणार, असं म्हणून नाही. उभा असण्याचा संबंध कर्माशी आहे श्रोते हो, उभा असण्याचा संबंध कर्माशी आहे. आणि म्हणून श्रोते हो, ब्रह्मदेवाला आता थोडीशी शंका आली. काय, माणूस फक्त उभा नाहीये. एक प्राणी जो असा आहे ना, 83,99,999 मध्ये एक प्राणी असा आहे, तो कधी कधी उभा राहतो. कोण? माकड, वानर कधी कधी उभं राहतं बरं का, कधी कधी ते उभं राहतं. आता ते कधी कधी उभं राहतं म्हणून संस्कृतमध्ये शंका जर व्यक्त करायची असेल तर वा हे अव्यय वापरलं जातं बरं का, वा हे अव्यय वापरलं जातं. आणि म्हणून ब्रह्मदेवांना शंका आली का हे कधी कधी उभं राहतं, म्हणून काय म्हटलं, वा नर, वा नर. आणि आपण कोण? नर, लक्षात घ्या. म्हणून काय म्हटलंय गोपालकृष्णांनी, पुरुषस्य विशेषतः यत् प्रत्यक्षानुमानाभ्याम श्रेयोसा वनुविंद्यते. आपल्या श्रेयाचा मार्ग आपणच धारण करायचा, म्हणजे आपलं गुरुत्व आपणच धारण करायचं. कसं? नरेंद्रांकडे रामकृष्ण परमहंस चालत आले. नरेंद्रने आपलं चित्त, आपलं वैराग्य, आपली विरक्ती इतकी उच्च पातळीपर्यंत नेली की रामकृष्ण परमहंस स्वतः चालत आले. नरेंद्र उत्तम संगीत तज्ञ बरं का, बासरी वाजवायचे. बासरीच्या कार्यक्रमात रामकृष्ण परमहंस आले होते त्या कार्यक्रमाला नरेंद्रांच्या बरं का. आणि एक दिवशी घरी आले आणि रामकृष्ण परमहंस म्हणाले नरेंद्रांना, नरेंद्रा येतोयस ना, येतोयस ना. घरी आले, दार ठोकवलं. नरेंद्रा चल. रामकृष्ण परमहंस आले घरात. नरेंद्र म्हणाला, मी नाही येणार हो गुरुजी. का? मला नोकरी करायची आहे, पैसे मिळवायचे आहेत आणि आईचं रक्षण करायचंय. माझ्या घर चालवून आईचं माझ्या रक्षण करायचंय, मला नोकरी करायची आहे. तुला काय करायची आहे? नोकरी ना. मी देतो तुला नोकरी. मग येतोस? असं रामकृष्णांनी विचारलं. मी देतो तुला नोकरी. नक्की द्याल गुरुजी? हो. आणि म्हणून नरेंद्र रामकृष्ण परमहंसांसोबत गेला, काली मातेच्या समोर आला आणि सांगितलं, ती काली माता आहे आतमध्ये, भक्तानं मागितलेली सगळी गोष्ट ती पूर्ण करते. तुला जे हवंय ना ते आज जा, दार बंद कर गाभाऱ्याचं आणि तिच्या डोळ्यात डोळे घाल आणि माग तुला जे हवंय ते. बरं का, रामकृष्ण परमहंसांनी नरेंद्राला सांगितलं. नरेंद्र आतमध्ये गेला, दार लावून घेतलं, मातेला बघितलं, काली मातेला डोळ्यात डोळे घातले आणि मातेला सांगितलं, बघा काय सांगितलं, आले होते कशाला मागायला? नोकरी मागायला. नोकरी हवी होती नरेंद्रांना. पण तिच्या समोर गेल्यावरती, परमात्म्याच्या समोर गेल्यावरती जे मागायचं ते विसरले. असंच आहे हो, शेवटी सद्गुरूंना जे पाहिजे ना तेच बोलतो शिष्य बरं का, तोच विद्यार्थी बोलतो. आणि म्हणून आले आणि काय मागितलं मातेकडे, माते ह्या जगात जे दिसतं ते सगळंच खरं असतं असं नाही बरं का, बऱ्याच गोष्टी आहेत बरं का. माणूस आपल्याला प्रत्येक कुठली वस्तू घ्यायची दिसतं ते खरं असेलच असं नाही. म्हणजे ह्या जीवनात खरं काय आणि खोटं काय, माते आई मला काही कळतच नाही. मग खरं आणि खोटं ह्याच्यातलं काय नक्की सुवर्ण मध्य काढायचा, ह्याचा तू मला विवेक दे बरं का. सांगितलं, मला तू विवेक दे. काली मातेनं तथास्तु म्हटलं बरं का. बाहेर आले दार उघडून. रामकृष्ण परमहंसांनी विचारलं, मागितलीस का नोकरी? नाही म्हणाले, नोकरी नाही मागितली, खरं खोटं निवडण्याचा विवेक दे असं मागितलं. म्हणजे विवेक मागितलास तू, पण नोकरी नाही मागितलीस तू. जा पुन्हा जा आणि माग बघू. आणि म्हणून पुन्हा दार बंद केलं नरेंद्रनं. आतमध्ये आला, काली मातेच्या डोळ्यात डोळे घातले आणि मातेला सांगितलं, कशाला आले होते पुन्हा? सांगितलं होतं नोकरी मागायला जा. पण नाही, शेवटी सद्गुरूंना हवं तेच बोललं जातं. आले समोर आणि काली मातेला म्हणाले, तुझ्या डोळ्यात जो आनंद ओसंडून वाहतोय ना बरं का, तो आनंद तू मला दे बरं का. तुझं स्वरूप आनंद आहे. शंकराचार्यांनी विवेक चूडामणीमध्ये म्हटलंय, भगवंताचं स्वरूप कसं आहे, ऐश्वर्यस्य समग्रस्य धर्मस्य यशस्श्रियाः ज्ञान वैराग्ययोश्चैव षण्णाम भग इतिरणा. असं असणारं भगवंताचं स्वरूप, तू मला आनंद दे. तथास्तु म्हणाली काली माता. बाहेर आले, विचारलं रामकृष्ण परमहंसांनी, मागितलीस का नोकरी? नाही हो म्हणाले, आनंद मागितला. अरे नोकरी का नाही मागितलीस? नाही म्हणाले, माझ्या मुखातून असंच आलं, विवेक आणि आनंद. वा वा, छान मागितलंयस. रामकृष्ण परमहंस म्हणाले, मागाशी विवेक मागितलास, आता आनंद मागितलास, म्हणून तुझा आजपासून झाला विवेकानंद. नरेंद्र ते विवेकानंद. का हो विवेकानंद झाले? महिमनाथला एक श्लोक म्हणून दाखवलाय परदेशात तिकडे, रुचीनाम वैचित्र्यात बरं का. हा श्लोक महिमनामधला म्हणून दाखवलाय परदेशात जाऊन बरं का. का आमच्या ह्या सगळ्या भारतामध्ये वेगवेगळ्या पंथाचे रुचीचे लोक राहतात आणि भगवंताबद्दल, आणि जशा सगळ्या नद्या समुद्रालाच
मिळतात त्या पद्धतीनं अनेक सगळेजण उपासना करणारे त्यांच्यावरती भगवंताची कृपा प्राप्त होते बरं का. तिकडे परदेशामध्ये क्लॅपिंग बरं का, उभं राहून टाळ्या वाजवणं चांगलं समजलं जातं बरं का. आणि अशा पद्धतीनं सभा जिंकली विवेकानंदांनी. का हो, आत्मनो गुरुरात्मैव, सद्गुरू स्वतःहून चालत आले बरं का. गोपालकृष्ण काय सांगतायत, बुद्धवाला आपलं गुरुत्व आपणच धारण करा. याचा अर्थ काय, आपली पारमार्थिक अवस्था अशी करा की गुरुनी स्वतःहून आलो पाहिजे आणि शिक असं म्हटलं पाहिजे. म्हणून समर्थ म्हणतायत, धरी सद्गुरूंचे पाय. श्रोते हो, अशा सद्गुरूंच्या चरणांवरती गेल्यावरती सद्गुरू कशी कृपा करतात हे आपण चरित्र भागामध्ये बघूया. श्रोते हो, आज विशेष असं आहे, सद्गुरूंच्या सान्निध्यामध्ये कीर्तन आहे, त्यामुळे सद्गुरू महात्म्य सांगणारं हे आख्यान पाहिजे, पूर्वरंग पाहिजे. आणि दुसरं म्हणजे आज संकष्टी चतुर्थी आहे, लक्षात घ्या. त्यामुळे मंगलमूर्तींचं दर्शन होईल आणि सद्गुरूंची कृपा अशी होईल बरं का. असं असणारं एक दुर्मिळ आख्यान हे आपण चरित्र भागामधून बघूया. म्हणून पूर्वरंग अभंगामध्ये आमचे समर्थ सांगतात, आता तरी जाय जाय धरी सद्गुरूंचे पाय. गमपनी सानी पम गमनी पम ग सा. आता तरी जाय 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 हो, आता तरी जाय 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 हो, आता तरी जाय जाय. आता तरी जाय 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 हो, आता तरी जाय हो, आता तरी
कीर्तनाच्या पद्धतीप्रमाणे थोडा वेळ नामस्मरण करायचं, जमेल त्या पद्धतीनं ताड बसायचं आणि भगवंताचं नाम घ्यायचं. कीर्तनामधली टाळी आपल्याला माहिती असेल कशी असते. अशी एरवी आपण कार्यक्रमातली जेव्हा गाणं ऐकल्यानंतर जी टाळी वाजवतो ती अशी वाजवतो बरं का, पण कीर्तनामधली जी टाळी आहे ती अशी नमस्काराच्या ह्याच्यामधली. आणि म्हणून नुसती टाळी नाही तर टाळीसोबत नाम रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. बोला रघुपती. ओ रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती. ओ रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती. ओ रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती. रघुपती राघव राजा राम पतित पावन रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. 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 राजाधिराज श्री प्रभु रामचंद्र महाराज की जय. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त समर्थ सद्गुरु श्री पूर्णानंद महाराज की जय. जय रघुवीर समर्थ. प्रसंग असा आहे हो रामनवमीचा दिवस मंदिरात दिवस मंदिरात रामनवमीचा हो रामनवमी
कधी पदांमध्ये हीच चाल कीर्तनातली वापरली. किती मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश, मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश. अजून शुभंकरोती म्हणा मुलांनो, शुभंकरोती म्हणा. अजून किती आज आहे. प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो स्वये येतो राम जन्माची संधी असे खास, त्याच समयी हो त्याच समयी, त्याच समयी, त्याच समयी, त्याच समयी. हो त्याच समयी जन्मला राम भक्त. हो राम नवमीचा दिवस मंदिरात, राम नवमीचा दिवस मंदिरात, राम नवमी नवमी राम नवमीचा. जय जय रघुवीर समर्थ. श्रोते हो, रामनवमीचा दिवस होता आणि रामनवमीच्या दिवशी जांबेमध्ये सूर्याजी पंत ठोसरांच्या घरामध्ये 10 दिवस रामनवमीचा उत्सव साजरा व्हायचा. आणि अशा नवमीच्या दिवशी वेळ सुद्धा रामजन्माचीच. घटका अशी पूर्वी आत्ता जशी घड्याळ आहेत तशी पूर्वी घड्याळं नव्हती, घटका ठेवलेली असायची. आणि तिखट असा आवाज झाला की रामजन्माच्या कीर्तनाला किंवा कुठलंही जेव्हा जन्माचं कीर्तन असेल, दत्त असेल, कृष्ण असेल, तेव्हा खट अशी घटका वाजली की सगळ्यांनी फुलं उधळायची. आणि म्हणून सगळ्यांनी फुलं उधळली बरं का. रामजन्माची आर्या भानोजीपंत गोसावी नावाचे एक कीर्तनकार आसनगावचे, ते कीर्तनाला रोज असायचे 10 दिवस या ठोसरांच्या घरामध्ये जांबेमध्ये. आणि म्हणून त्यांनी आर्या म्हटली. वसंत समयी चैत्री आणि अभिजित नक्षत्री शुद्ध नवमीला, आणि रविकुली राम स्वरूपी कौसल्या सुत प्रभू प्रगट झाला. जय जय रघुवीर समर्थ. आणि असं म्हणून रामजन्माची आर्या म्हणून सगळ्यांनी फुलं उधळली. त्याच्यानंतर न्हाणी पाळणा वगैरे सुरुवात झाली. इतक्यात त्या भानोजीपंत गोसाव्यांच्या कीर्तनाला पाठीमागेच बरं का झांजेच्या साथीला सूर्याजी पंत ठोसर उभे होते. कोणीतरी आलं हाक मारण्याकरता आणि सूर्याजींना म्हटलं की अहो झांज कसली वाजवताय, कीर्तनात कसले, बाजूला या, सुवेर आलाय तुम्हाला, सोयर आलाय, बाजूला या. कोण आलं बरं का. म्हणून रामनवमीचा दिवस सांगितलेला होता, वेळही तीच होती बरं का. असं 12:30 12:40 या दरम्यान या सूर्याजी पंत ठोसर यांच्या घरामध्ये एक द्वितीय पुत्र जन्माला आला बरं का. पहिला पुत्र श्रेष्ठ गंगाधर पंत बरं का, आणि दुसरे श्री समर्थ रामदास स्वामी महाराज, की ज्यांचं वर्णन आमच्या दासगणू महाराजांनी एका श्लोकात केलंय. धरोनी पहा वेश हा मानवाचा, धरोनी पहा वेश हा मानवाचा, आणि जगी जन्मला अंजनी बाळसाचा. हनुमंतांचे अवतार हे आपले समर्थ रामदास स्वामी आहेत. आणि म्हणून जया शोभले नाम हे रामदास, आणि नमस्कार माझा तयांच्या पदास. राष्ट्रगुरु श्री समर्थ रामदास स्वामी महाराज की, सद्गुरुनाथ महाराज की जय. असे समर्थ जन्माला आले. वयाच्या 8व्या वर्षी श्री समर्थांच्या मुखातून निघालेलं एक वाक्य आहे, ते म्हणजे चिंता करीतो विश्वाची बरं का. आपल्या पहिल्या भावाचं बरं का, म्हणजे थोरल्या भावाचं लग्न झाल्यावरती समर्थांना सुद्धा राणूबाई समर्थांच्या मातोश्री सांगायच्या, अरे तुझा मोठा भाऊ थोरला भाऊ जसं त्याने जसं लग्न केलं तसं तू सुद्धा लग्न कर बरं का. करशील का, माझ्यावर जर प्रेम असेल तर तू लग्नाला हो म्हणशील.
बरं का. आणि समर्थांनी होकार दिला, करतो लग्न, म्हणजे लग्नाला होकार दिला फक्त, बरं का. बऱ्याच जणांचा असा गैरसमज आहे की समर्थांनी आपल्या आईला फसवलं या लग्न ह्या विषयामध्ये, तर कुठेही फसवलेलं नाही, बरं का. समर्थ रामदास स्वामी महाराज यांच्या आयुष्यामध्ये 2-3 संत सत्पुरुष येऊन गेले. त्यांचं नाव गिरधर स्वामी, दिनकर स्वामी, बरं का, किंवा तंजावरचे भीमस्वामी तंजावरकर, बरं का. असे 2-3 सत्पुरुष येऊन गेलेत. त्यांनी सांगितलं समर्थांनी कुठेही आपल्या आईला फसवलेलं नाही, बरं का. कसं बघा, ऐका. समर्थ प्रतापात ओवीबद्ध आहे चरित्र ते समर्थांचं, पण सगळ्यांना ओवीबद्ध चरित्र कळत नाही. मराठीमधून चिंता करीतो विश्वाची पुस्तकच आहे सुनील चिंचोलकरांचं, त्याच्यामधून अंदाज येतो आपल्याला. तर कुठेही आईला आपल्या त्यांनी फसवलेलं नाही, बरं का. कसं आता ऐका. आई म्हणाली या समर्थांना, 12 वर्षाचे समर्थ, 12 वर्षाचे समर्थ, त्या समर्थांना म्हणाली मला तुला बोहल्यावरती उभं राहिलेलं बघायचंय, बरं का. समर्थ म्हणाले हो, राहतो. बोहल्यावरती उभं राहायला काय जातंय हो, पुढचं पुढे, हो, होकार दिला. दुसरं, तुझ्या डोक्याला मुंडावळ्या बांधलेल्या मला बघायच्या आहेत, हो, बांधतो. बांधायला काय जातंय, बांधून घ्यायच्या, बाकीची नेवरा मुलं जशी बांधतात तशी. तिसरं, नारायणा, नारायणा म्हणजे समर्थांचं नाव नारायण आहे, लक्षात घ्या. समर्थांना म्हणाली नारायणा, पहिलं झालं काय, बोहल्यावरती उभं राहिलेलं बघायचंय. पहिलं 3च वाक्य आहेत. पहिलं बोहल्यावरती उभं राहिलेलं बघायचंय, होकार. दुसरं, मुंडावळ्या बांधलेल्या बघायच्या आहेत, होकार. तिसरं वाक्य, तुझ्या डोक्यावरती अक्षता पडलेल्या मला बघायच्या आहेत, बरं का, हो. आणि ह्याच्यानंतर गिरिधर स्वामी सांगतात काय व्यक्तिमत्व असेल समर्थांचं, पुढे काय होणार आहे हे अगोदरच माहिती या महापुरुषाला. समर्थांनी काय केलं, 3 वाक्यांना होकार दिल्यावरती राणूबाईंच्या म्हणजे आपल्या आईच्या तोंडावरती, मुखावरती असा हात ठेवला. का, त्याच्यानंतर जर 4थं वाक्य आई जर असं चुकून म्हणाली असती, आता असं आहे समोरचं काय म्हणेल सांगता येत नाही, लक्षात घ्या. आई जर असं समोरून चुकून म्हणाली असती की तुला लग्न झाल्यावरती मुलं झालेली मला बघायची आहेत, आता तिथपर्यंत थांबलं पाहिजे की नाही श्रोते हो. म्हणजे त्याच्यानंतर मग आपण जायचं, बरं का. किती उशीर परमार्था करता, बरं का. मग 25-30 वर्ष पहिली प्रपंचात आणि मग उरली तर ती परमार्थात, असं नको. आणि म्हणून हो, होकार दिला, करतो, एवढंच म्हटलं. आणि त्या पद्धतीनं भोवल्यावरती उभे राहिले, मुंडावळ्या बांधून घेतल्या, पहिलं मंगलाष्टक झालं, बरं का. मराठवाड्यामध्ये पद्धत आहे की लग्नाच्या वेळेला पहिलं मंगलाष्टक मुहूर्त होता गोरज मुहूर्त संध्याकाळचा, 7:40 मुहूर्त होता. आणि साधारण 7 वाजता पूर्वीची पद्धत होती की आता जसं 10 मिनिटं अगोदर अगदी उभे राहतात आणि ओढून ताणून आणावं लागतं नवऱ्या मुलगीला मेकअपच्या रूममधून, बरं का. तसं पूर्वीचा काळ नव्हता श्रोते हो, बरं का. कारण विधींना महत्त्व पूर्वी दिलं जायचं, बरं का. त्यामुळे अर्धा पाऊण तास अगोदर ही मंगलाष्टकं सुरू व्हायची. त्यामुळे पहिलं मंगलाष्टक झाल्यावरती मुलगी येणार, पण पहिलं मंगलाष्टक शुभमंगल सावधान. गुरुजी मंडळी म्हणतायत गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा. आठवलं की नाही आपलं जय जय रघुवीर समर्थ. ज्यांना आठवलं ते हसतायत, ज्यांना नाही आठवलं ते म्हणतात काय बुवा आमचं आम्हालाच माहिती. जय जय रघुवीर समर्थ. गमतीचा भाग सोडून द्या. आणि म्हणून पहिलं मंगलाष्टक शुभमंगल सावधान ऐकलं आणि समर्थांची दिव्य प्रतिभा. समर्थ म्हणतात जर शुभ आहे, मंगल आहे, मग सावध कशाला. सावधान कुठे लिहिलेलं असतं, खतरा. 1 कवटी आणि 2 हाडं, 4400 व्होल्ट. जर हात लागला तिथं काय होईल, खतरा. समर्थ म्हणाले सावधान इथं का लिहिलंय, जर शुभ आहे, मंगल आहे, मग सावध कशाला. लक्षात घ्या. समर्थांचा नंतरचा अभंग आहे, घटका गेली पळे गेली तास वाजे झणाणा, बरं का. 1 प्रहर 2 प्रहर 3 प्रहर गेले, विषयाच्या संगे 4 प्रहर गेले. त्याच्याकरता सावधान आहे. परमार्थाचं करायचं असेल ना, शुभ आणि मंगल आहे, पण समर्थांच्या दिव्य प्रतिभेने जर अर्थ लावायचा झाला, आत्ता जर सावध झालो पहिल्या मंगलाष्टकालाच, तर पुढे शुभ आणि मंगल आहे. आणि म्हणून जय जय रघुवीर समर्थ. आणि म्हणून निघाले, नाशिकला आले, काळारामाच्या समोर आले. 12 वर्ष तपश्चर्या समर्थांनी केली.
13 कोटी रामनाम जपाचा संकल्प, गायत्रीचं पुरश्चरण, बरं का, रोज 1200 सूर्यनमस्कार, 12 वर्ष कायमच घालत होते, पण 12 वर्ष अगदी सांगावं, अगदी अधोरेखित करून म्हणून सांगते मी आपल्याला. रामनाम कायमच घेतलेले, पण 12 वर्षामध्ये 13 कोटी रामनाम जपाचा संकल्प, 1200 सूर्यनमस्कार रोजचे, पहाटे 4 ते 6 2 तासामध्ये 1200 सूर्यनमस्कार. त्यांनी सूर्यनमस्काराचे प्रकार दिलेत दासबोधामध्ये, चक्री सूर्यनमस्कार, दंड सूर्यनमस्कार, वेगवेगळे प्रकार आहेत सूर्यनमस्काराचे, ते सगळे. आणि 5 घरं रोजची भिक्षा, बरं का. कोणी काही भिक्षेत द्यायचो. एकानं तर पोतेरं फेकून मारलंय, एका बाईनं पोतेरं सारवलेलं शेणाचं पोतेरं मारून फेकून मारलंय. समर्थ म्हणाले बरोबर आहे. काल काकड्या करता, काकड आरती करता, पंचा संपलेले होते सगळे, कापडं सगळी पांढरी संपलेली होती. रामराला कालच रात्री विनवणी केलेली होती काळरामाला. रोज काकड आरती आपल्या टाकळीकडे आम्ही मुक्कामी करायचे समर्थ, की बाबा आता उद्या कसला काकडा करू. हां, रामाने सोय केली. काय पोतेरं फारलं होतं ना, झेललं समर्थांनी, बरं का. ते गंगेवरती नेलं, गोदावरी नदीवरती नेलं, बरं का. ते सगळं व्यवस्थित सगळं स्वच्छ केलं आणि ते म्हणून काकडा केला, बरं का. मला आपल्याला सांगायचं आहे, आपत्तीचं सुद्धा इष्टापत्तीत कसं रूपांतर करता येतं. लोकमान्य टिळक जेलमध्ये, पण गीता रहस्य सारखा ग्रंथ बाहेर पडला, बरं का, जेलमध्ये असताना. आपण जेलमध्ये नाही ना, म्हणजे कीर्तनाच्या आत आत्ता सध्या 7:15 7:30 पर्यंत, पण बरं का, किती रहस्य आहे. मला आपल्याला एवढंच सांगायचंय श्रोते हो, की अशा पद्धतीनं 12 वर्ष पूर्ण झाली आणि प्रभू रामचंद्रांचं सगुण दर्शन या समर्थांना झालं. घनश्याम हा राम लावण्य रूपी आणि महाधीर गंभीर पूर्ण प्रतापी, करी संकटी सेवकांचा कुढावा आणि प्रभाते मनी रामचिंतित जावा. जय जय रघुवीर समर्थ. प्रभू रामचंद्रांचं सगुण दर्शन वयाच्या कितव्या वर्षी? 24व्या वर्षी समर्थांना या टाकळी ग्रामी झालं, गुहेमध्ये झालं. आणि रामरायाने विचारलं समर्थांना काय पाहिजे, काय मागितलं समर्थांनी रामरायांकडे. एक बार मुख से कहो, बरं का, एक बार मुख से कहो श्री रामदास मेरो. एकदा म्हण रामा की हा रामदास माझा आहे. कारण नाशिकला आल्यावरती, पंचवटीला आल्यावरती समर्थांनी आपलं असणारं मुळीचे नाम नारायण टाकोनी दिले, बरं का. आणि स्वेच्छे धरिले रामदास, अशी ओवीच आहे. काय रामदास नाव धारण केलं म्हणून समर्थ म्हणतायत की एक बार मुख से कहो श्री रामदास मेरो. एकदा म्हण रामा की हा रामदास माझा आहे, आणि म्हणून तुम गरीब के नवाज मैं गरीब तेरो. जय जय रघुवीर समर्थ. की तू गरिबांचा देव आहेस आणि मी हा गरीब तुझा आहे, असं एकदा म्हण रामदास म्हण. आणि म्हणून एकदा सांगू का मी तुम्हाला, सद्गुरूंनी, संतांनी, भगवंतांनी हा माझा आहे असं म्हटलं, हा विद्यार्थी, हा शिष्य माझा असं म्हटलं की परमार्थामध्ये असणारं काम पूर्ण झालं. आणि अशा पद्धतीनं समर्थांना सांगितलं की तुम्हाला जे ज्ञान प्राप्त झालेलं आहे, ह्या ज्ञानाचा उपयोग अखंड भारतभर करा. आणि समर्थ भारत भ्रमण करण्याकरता म्हणून निघाले. किती गावं फिरले? 2 अभंग आहेत समर्थांच्या गाथेत, म्हणजे बरेच अभंग आहेत, त्याच्यात 2 अभंग मोठे आहेत. एक अभंग 60 चरणांचा आणि दुसरा अभंग 75 साधारण चरणांचा. तुम्ही घाबरू नका, आत्ता म्हणत नाहीये मी, हां, कारण 11 वाजले तरी पूर्ण व्हायचे नाहीत. एक चरण, एक चरण, बरं का. 2 मोठे अभंग आहेत, 60 चरणांचा. आणि काय हा अभंग? तर या अभंगात समर्थांनी मी कुठल्या कुठल्या गावी गेलो त्या सगळ्या गावांची यादी, नावं या 2 अभंगात आहेत. एक 60 चरणांचा, एक 75 चरणांचा. मोठे अभंग आहेत, 1.5, 2, 2, 2.5 पानं अभंगच आहेत, बरं का. मोरगावला आलेत समर्थ. मोरगावच्या गणपती समोर आरती केली आहे. सुख करता दुःख हरता वारता म्हणून आरती सुद्धा ती नीटच म्हणायची, बरं का. का माहितीये का? काहींनी ती आरतीची चाल बदलली आणि आपले शब्द त्यात घातले. सुख करता दुःख हरता वारता विघ्नाची हो. हा हो कुणी घातला? हो नाहीये. म्हणजे असा अर्थ काय होतो माहितीये का? चाल बरी आहे हो, चाल चांगली आहे, पण हो ने गोंधळ घातला. अर्थ काय होतो? सुख करता, आपण सुज्ञ श्रोते आहात, अर्थ सांगण्याची गरज नाही, आपणच बघा काय अर्थ होतो. सुख करता दुःख हरता वारता विघ्नाची हो. जय जय. अर्थ कळला असेल, नसेल अर्थ कळला तर बघा, देवा तू आमची कायम वारता दुःखाची हो, बरं का. आणि किती वेळा? एकदा नाही,
वार्ता विघ्नाची हो, वार्ता विघ्नाची हो वार. किती वेळा? एकदा म्हणून नाही भागत, 3-3, 4 वेळा ब्रह्मांडी माळा जेजुरी जवळ असं भयानक. भगवान शंकर भयानकच आहे बरं का. तसंही भगवान शंकर बरं का, साधारणतः भोळा जरी म्हटलं असलं ना त्याला भगवान शंकरांना, तरी सुद्धा नामदेवांचा अभंग आहे की कैलासीचा पती भोळा आणि चक्रवर्ती. तो भोळा आहे म्हणून शक्तीतून कमी झालेला नाही, चक्रवर्ती पण त्याचं कायमच आहे, लक्षात घ्या. पार्वतीचा पती योगीराज बरं का. तिथं त्या लवथळेश्वराच्या समोर लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा ही आरती केली. बऱ्याच जणांना समर्थांच्या या आरत्या आहेत, बाकी ठिकाणं हे माहितीच नाही बरं का. समर्थांच्या ज्या विरोधी लोक आहेत ना आज महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये, त्यांना माहितीच नाही की गणपतीचे दिवस आले की आम्ही त्यांनी लिहिलेल्या आरत्या म्हणतो. कारण सरळ कोणी म्हणतच नाही 10-20 काय नाही, 10 काय काय वाटेल ते म्हणतात बरं का, काय वाटेल. त्यामुळे माहितीच नाही समर्थांच्या ह्या आरत्या आहेत. जर समर्थांवरती राग आहे तर मग समर्थांनी लिहिलेल्या आरत्या का म्हणायच्या नाहीत बरं का. एक कुठेतरी निष्ठा पाहिजे बरं का. विरोध करायचा तर पूर्ण विरोध करायचा, नसेल पूर्ण त्यांचं वाङ्मय आपल्यापर्यंत पूर्ण आपलं आहे म्हणून आपण उपयोगात आणायचं, कारण ते आपल्या करताच आहे बरं का. असे समर्थ फिरत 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 कुठे आले. पण प्रत्येक गावामध्ये समर्थांचं वैशिष्ट्य, गावात गेलं की एक मारुतीचं मंदिर उभारायचं. का? नुसतं मारुतीचं मंदिर नाही, मारुती अशी देवता आहे श्रोते हो, की जिच्याकडे, ज्या देवतेकडे, मारुतीकडे शक्ती पण आहे आणि बुद्धी पण आहे. नुसती शक्ती नाही आणि नुसती बुद्धी पण नाही. म्हणून सज्जनगडावर जर कधी आपण गेला असाल, किती जण गेलेत हात वर करा, तर आपण हे बघितलं असेल की 2 मारुती समर्थांनी स्थापन केलेत. तसे 11 मारुती आहेत, पण प्रकार सांगतोय मी. 2 मारुती याचा अर्थ प्रकार, मारुतींचे प्रकार बरं का. तर एक मारुती आहे दास आणि दुसरा आहे वीर बरं का. दास कोणाकरता? दास म्हणजे असा, रामांच्या समोर दास, तुमचा दास आहे मी. पण वीर मारुती हा रावणासमोर वीर आहे, तिथं तो दास नाही. रावणा तुझे पण पाय चेपतो असं नाही म्हणणार आहे तो. म्हणून 2 प्रकार आहेत मारुतीचे. अहो, हनुमंतांचं वैशिष्ट्य काय माहितीये का मारुतीरायांचं? रावणासमोर कीर्तन केलंय मारुतीरायांनी. कीर्तन म्हणजे भगवंताचं नाम घेणं, आपल्या रामाची काय योग्यता आहे ही सांगणं बरं का. रामाचं वर्णन करणं म्हणजे आपल्या देवाचं वर्णन करणं म्हणजे कीर्तनच आहे, लक्षात घ्या. म्हणून मी सांगू का, आपल्याला सगळ्यात धडाडीचा आणि हिम्मतवाला कीर्तनकार एकच आपल्याकडे होऊन गेले, ते म्हणजे हनुमंत श्रोते हो. अहो, राम भक्तांसमोर कीर्तन करणं सोपं आहे, शत्रू समोर कीर्तन करणं अवघड आहे. रावणासमोर रामाचं कीर्तन केलेलं आहे हनुमंतांनी बरं का. असे हनुमंत बरं का. आणि म्हणून अशा हनुमंतांच्या 2 प्रकार हे आपल्या समर्थांनी स्थापन केलेत. एक वीर मारुती आणि दुसरा दास मारुती बरं का. दास कुठं पाहिजे आपण आपल्या जीवनात? देवासमोर. पण समोर जर आपल्याला 2 कानफटात मारण्याकरता आला तर तिथं दास कसा पाहिजे? तिथं त्रिकुटाचलाच्या कानफटात मारण्याची ताकद त्याच्या शेपटीमध्ये आहे हनुमंतांच्या. तर तिथे 2 कानफटात आपल्या वाजल्या गेल्या का तिथं दास नाही, तिथं आपलाही हात पाहिजे उगारण्याकरता समोरच्या माणसावरती बरं का. म्हणजे घाबरू नका तुम्ही. मी मारुतीबद्दल सांगतोय. जय जय रघुवीर समर्थ. नाही, कीर्तनातला वेश पाहिला की माणसं बोलायलाही घाबरतात कीर्तनकाराशी. असो, मला आपल्याला सांगायचं इतकंच आहे की असे असणारे 2 मारुती, अशा असंख्य पद्धतीनं एक मारुतीचं मंदिर प्रत्येक गावात. 1111 मारुतीची मंदिरं. अहो, लंकेत मारुती आहे समर्थांचा. कसे गेले, कसे पोचले? मनोजीव सिद्धीने समर्थ लंकेत गेले आणि लंकेत सुद्धा मारुती आहे बरं का. असे 1111 मठ स्थापन केलेत. आणि समर्थांच्या लक्षात आलं की आपण मारुतीची मंदिरं मात्र स्थापन केली, पण एक आपली जी आई आहे त्या आईचं मात्र मंदिर स्थापन करायचं राहिलं. आई म्हणजे कोण? राम बरं का. पण समर्थांचं एक अभंगच आहे की राम नाम कथा गंगा हरीची श्रवणे पावन करी जगा बरं का. तिसी प्रेमपुरा आला शंकर हृदयी सामावाला, रामदासांची माऊली. माझी माऊली कोण आहे? तर राम. आळशावरी गंगा आली. त्यामुळे रामाचं मंदिर आपण बांधलं पाहिजे. आणि म्हणून का तर सगळ्या मारुतींची, मारुती मंदिरातली दिनचर्या, काकड आरती वेळेवर होते की नाही, प्रसाद वेळेवर होतो की नाही बरं का, हरिपाठ वेळेवर होतो की नाही, करुणाष्टक सवा या वेळेवर होतात की नाही बरं का, शेजारती, रात्रीची धुपारती
भगवंताला निजवणं हे वेळेवर होतं की नाही, ह्याची माहिती कुठल्या तरी एका केंद्रावर आली पाहिजे, एका थोडक्यात शाखेमध्ये आली पाहिजे. मग ते मुख्य मंदिर कुठलं तरी आपण रामाचं बांधलं पाहिजे, एक रामाचं मंदिर, आणि इतर सगळी मारुतीची 1111 मंदिरं, बरं का. मग ते एक मारुतीचं मंदिर कुठलं बांधलं समर्थांनी, तर ते चाफळचं राम मंदिर. श्रोतेहो, सगळ्या मठांचं मुकुटमणी असणारं मंदिर म्हणजे चाफळचं राम मंदिर. श्रोतेहो, आणि चाफळच्या रामाच्या समोर जसं बाकीच्या मंदिरांमध्ये दिनचर्या होती तशीच चाफळच्या राम मंदिरात सुद्धा तशीच दिनचर्या, बरं का. पहाटे 4-4:30च्या काकड आरतीपासून जो दिवस सुरू व्हायचा तो रात्रीच्या 9-9:30 पर्यंतच्या शेजारतीपर्यंत. फक्त एक नियम असा होता की समर्थ रोज त्या चाफळच्या रामाच्या समोर कीर्तन करायचे रोज. कधी समजा मिरजेवरून वेणास्वामी आल्या समर्थांच्या शिष्या, तर त्या वेणास्वामींना म्हणायचे, वेणे तू आली आहेस तर 4 दिवस तू सेवा कर कीर्तनाची, बरं का. कधी अक्कास्वामी आल्या, अक्कास्वामींना सांगायचे तू कीर्तन कर, बरं का. कधी मुसळाराम, कल्याण, दत्ताजी, बरेच शिष्य आहेत समर्थांचे, मधुकर तू कीर्तन कर. तसं झालं असं सगळे शिष्यच एक 35-40 दिवस रोज कीर्तन करतायत. 4 दिवस वेणास्वामी, बरं का, 4 दिवस मधुकर, 4 दिवस दत्ताजी, 4 दिवस कल्याण, 4 दिवस उद्धव, बरं का, 4 दिवस अक्कास्वामी. 25, 30, 35 दिवस होऊन गेले. समर्थांना असं झालं की मला कीर्तन करायला मिळत नाही, शिष्य करताय, आणि म्हणून घोषणा केली रामनवमीच्या दिवशी मात्र सकाळी मी कीर्तन करणार. आणि तेव्हापासून समर्थांची रामनवमीच्या निमित्तानं कीर्तनं सुरू झाली. आणि असणारा दशमीचा दिवस रोजचं संध्याकाळचं कीर्तन. आणि समर्थ संध्याकाळी 7-7:30ला कीर्तनाला उभे राहायचे. पूर्वीची कीर्तनाची वेळ किती होती, सुरू असण्याची वेळ, संपण्याची नाही, बरं का. सुरू असण्याची वेळ 7-7:30ला कीर्तन सुरू झालं समर्थांचं की पहाटे काकड आरती असायची 5 वाजता, तर त्याच्या अगोदर अर्धा-पाऊण तास समर्थ थांबायचे. इतका वेळ कीर्तन, बरं का. आणि सगळ्यात महत्वाचं सांगू का मी आपल्याला, इतका वेळ कीर्तन होऊन सुद्धा श्रोते बसायचे, जय जय रघुवीर समर्थ. नाही तर मी करेन हो कीर्तन, पुढची शाश्वती घ्यायची कुणी, असो सांगायचं. कारण असं समर्थांचं ती कीर्तन चाफळच्या मंदिरामध्ये सुरू झालं रामाच्या समोर. कीर्तन करावे, कीर्तन करावे, कीर्तन करावे, कीर्तन करावे, कीर्तन करावे, कीर्तन करावे, कीर्तन करावे. हरिनाम घ्यावे, हरिनाम घ्यावे, हरिनाम घ्यावे, हरिनाम, हरिनाम घ्यावे, कीर्तन करावे, कीर्तन करावे. कीर्तनामध्ये आपला देह भगवंताच्या भरोशावरती कसा नेऊन ठेवायचा तो वर्णन असं केलेलं आहे या पदामध्ये दासगणू महाराजांनी. देह सोपवावे, देह सोपवावे, देह सोपवावे, देह सोपवावे, देह सोपवावे. ओ देह सोपवावे, प्रारब्धेसी, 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 कीर्तन करावे, कीर्तन करावे, कीर्तन करावे. जय जय रघुवीर समर्थ असं रोजचं कीर्तन समर्थांचं सुरू व्हायचं. आणि त्या दिवशी समर्थांच्या कीर्तनाला
कराडवरून, पूर्वीचं नाव आहे कराट बरं का, आताचं कराड, त्या कराडवरून एक 12 वर्षाचा मुलगा समर्थांचं कीर्तन ऐकण्याकरता आपल्या आई वडिलांसोबत आलेला होता बरं का. तो सुद्धा कसा आला होता, बैलगाडीतून आलेला होता. आणि ती सुद्धा पद्धत अशी झाली होती त्यांची येण्याची, असं निमित्त झालं होतं त्या कराडचे काही 4-5 ब्राह्मण मंडळी, ब्रह्मवृंद मंडळी, त्यांना समर्थांच्या कीर्तनाला यायचं होतं. ह्या मुलाने विचारलं, तुम्ही कुठं जाताय? म्हणाले आम्ही समर्थांच्या कीर्तनाला जातोय. मग मी पण येऊ का, असं त्याने विचारलं होतं. त्या ब्राह्मणांनी सांगितलं ये चल, आई वडिलांना फक्त विचार आणि ये. म्हणून आई वडिलांना घरी विचारायला आला होता तो. आई वडिलांना विचारलं मी जाऊ का, आपल्या गावामधलेच ब्राह्मण मंडळी काही जण जात आहेत, मी पण जाऊ का? अशा मुलाचे ते आई वडील होते बरं का. त्या आई वडिलांनी उत्तर दिलं, अरे बाळा तूच कशाला, आम्ही पण येतो. कारण मनाचे श्लोक दासबोध आजपर्यंत आम्ही तुला शिकवत आलो. पण रोज ह्या मुलाकडून, हा जो 12 वर्षाचा मुलगा होता जो हा कीर्तनाला आलेला, त्या 12 वर्षाच्या मुलाकडून रोज 5 मनाचे श्लोक रोज आई म्हणून घ्यायची, रोज 1 दासबोधाचा समास बरं का. किती समास येतो बरं का. त्या अशा समासात रोज एक समास म्हणून घ्यायची बरं का. म्हणाले समर्थांचं चित्र पाहिलंय पुस्तकात, पण समर्थांना कधी प्रत्यक्ष पाहिलं नाही. समर्थांचं कीर्तनही ऐकायला मिळेल, समर्थांना बघता येईल, अशा त्या मुलानं आपल्या आईवडिलांना सांगितलं. आई वडील, हा मुलगा आणि त्या कराडचे 5-6 ब्राह्मण मंडळी असे सगळेजण बैलगाडीमधून बरं का कराडवरून चाफळला आले. संध्याकाळची वेळ होती. समर्थांचं कीर्तन अर्धा तासामध्ये सुरू होणार होतं. गर्दी इतकी होती, तो म्हणाला नाही मी बाकी कुठं शेवटी बिवटी बसणार नाही. तो म्हणतो 12 वर्षाचा मुलगा, त्याचं नाव काय नंतर सांगतो, तो 12 वर्षाचा मुलगा म्हणतो मी त्या महाराजांच्या तिकडे बुवा वगैरे म्हणायची पद्धत नाही बरं का. मराठवाडा, विदर्भ, सातारा, एकदा पुणे सोडलं की कीर्तन करायला बुवा म्हणत नाहीत, महाराज म्हणतात बरं का. महाराज म्हणतात. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी भाषा आहे. त्यामुळे त्या महाराजांच्या पहिल्या ठिकाणी जाऊन तिथं मी पहिला श्रोता म्हणून बसणार बरं का. आणि म्हणून असा तो बसलेला होता. पूर्वी संवादिनी ऑर्गन वाद्य नव्हतं 350-400 वर्षापूर्वी बरं का. पखवाज, टाळाला अनेक माणसं, वीणा, आणि असे समर्थ आले. श्रोते हो, भगवी छाटी, 6-6.5 फूट उंची, माईक अजून वर करायला लागला असता. श्रोते हो, 6-6.5 फूट उंची बरं का. त्यांची उंची केवढी कसा अंदाज येतो, सज्जनगडला जे गेलेले आहेत, जे गेलेले नाहीत त्यांनी लक्षात ठेवा जाण्याकरता म्हणून. तर काठी समर्थांची, समर्थ कोणती काठी वापरत होते, उपयोगात आणत होते, ही सज्जनगडावरती शेजघरामध्ये उपलब्ध आहे. श्रोते हो, त्या काठीवरून अंदाज येतो. आपल्या मापाची आपण काठी घेतो, गिरनारला आपण जातो, अमुक कुठे अजून जातो, तेव्हा आपल्याला हवी तेवढीच आपण त्या मापाची काठी घेणार. लक्षात घ्या, कुठेही हातात काठी पाहिजे तर त्या पद्धतीने समर्थांची काठी उंच आहे, लक्षात घ्या. त्यावरून त्यांच्या उंचीचा अंदाज बांधता येतो बरं का. असे समर्थ. आणि असं आहे, बाकी संतांपेक्षा ना समर्थ असे संत होते की समर्थांना भरपूर घाबरायचे लोक म्हणजे सामान्य लोक नाही बरं का. शत्रू जे होते ते घाबरायचे. बाकी संतांना फार भरपूर त्रास दिलाय. तुकोबांना भरपूर त्रास दिला, नामदेवांना दिला, ज्ञानोबांना तर भरपूरच दिला, पण समर्थांना मात्र देऊ शकले नाही त्रास. का? तर समर्थ म्हणाले, असा प्रश्न आला होता कल्याण स्वामींचा, तेव्हा समर्थ म्हणाले ज्ञानोबांना भरपूर समाजाने त्रास दिला आणि ज्ञानोबांनी तो सहन केला, पण ज्ञानोबांनी तो त्रास सहन का केला याचं कारण ज्ञानोबा माऊली होत्या म्हणून. शब्द ऐका समर्थांचे, ज्ञानोबा माऊली होत्या म्हणून आई आपल्या मुलाचा त्रास सहन करते. ज्ञानोबा माऊली होत्या म्हणून सगळ्या समाजाचा त्रास सहन केला, पण मी म्हणाले बाप आहे, हा बाप त्रास सहन करणार नाही. जवळ आलात तर काठी आहे, कुबडी आहे आणि कुबडीत तलवार. छत्रपती शिवाजी महाराजांनी समर्थांना तलवार भेट दिलेली होती बरं का. काय काय ज्या भेटी दिलेल्या आहेत श्रोते हो, त्या आज शेजघरामध्ये उपलब्ध आहेत. पलंग आहे बरं का छत्रपती शिवाजी महाराजांचा, समर्थांना दिलेला. असा महान राजा महाराष्ट्रामधला, भारतामधला, की गड कोणाला द्यायचे नाहीत. महाराज कशाला देतील, जिंकून आणलेत सगळ्यांकडून, ते काही द्यायला नाही आणलेत, लक्षात घ्या. पण गुरुदक्षिणा म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी सज्जनगड हे नंतर नाव आलंय बरं का. आधी परळीचा किल्ला असं त्याचं नाव आहे, तशी बरीच नाव आहेत बरं का. उरमोडीचाही किल्ला म्हटलं जातं काही ठिकाणी, कारण उरमोड नदी खाली आहे बरं का. परळी गाव आहे म्हणून परळीचा किल्ला. सगळे संत तिथं जमले, लक्षात घ्या, सज्जनगडावरती. आणि समर्थांचं वास्तव्य सज्जनगडावर जेव्हा आलं तेव्हा कोणाचं वास्तव्य गडावर आहे, सज्जनाचं, म्हणून नाव सज्जनगड, लक्षात घ्या. अशा पद्धतीनं
त्या मुलाने पाहिलं समर्थांना. समर्थांचं कीर्तन 7-7:30ला साधारण संध्याकाळच्या वेळेला सुरू झालं. कीर्तन पूर्ण झालं पहाटेच्या वेळेला 4-4:30 वाजता. आणि कीर्तन पूर्ण झाल्यावरती सगळे श्रोते कीर्तनकाराला जे नमस्कार करायला येतात, समर्थांनी खाली बसावं, प्रत्येकाचा नमस्कार स्वीकारावा, कोणाचं काही म्हणणं असेल ते समजावून घ्यावं, कोणाला काही उपाय द्यायचा असेल, समोर पाहिलं माणसाला की प्रारब्ध कळायचं आणि काय कमतरता या माणसात हे समजायचं, त्यामुळे उपाय द्यायचे. तू अमुक नाम म्हण, तू ह्याचं नाम घे, तू फक्त काही नाही, वडाला तू 3 प्रदक्षिणा घाल रोज, बाकी काही करू नको, पिंपळाला 3 प्रदक्षिणा घाल, असे छोटे छोटे उपाय आलेल्या श्रोत्यांनी प्रश्न विचारल्यावर द्यायचे, कारण समोर आल्यावरती प्रारब्ध समजायचं. आणि हाही मुलगा समोर उभा राहिला समर्थांच्या. बाकीचे लोक म्हणायला लागले, बाळा तुला काही प्रश्न असतील तर विचार. आता बाकीजण काही जण थट्टा करणारे होते की हा मुलगा विचारून काय, लहान 12 वर्षाचा मुलगा काय विचारणार संत सत्पुरुषांना प्रश्न. पण त्याच्या मुखातले प्रश्न हे सगळ्या समाजाने ऐकले बरं का, आणि सगळेजण थक्क झाले. कोणता प्रश्न होता तो? दासगणू महाराज आमचे पोचले लगेच तिथे, आणि दासगणू महाराजांनी श्लोक लिहिला. आणि दासगणू महाराज म्हणतात, मी कोण कोठील कुठे मज लागी जाणे, काहे जगात घडले मम साच येणे, याचा विचार करिता शिणलो मी वाया. आणि समर्था सांगून हे सुखी करा मज स्वामी राया. जय जय रघुवीर समर्थ. या मुलाने प्रश्न विचारला समर्थांना, महाराज मी कोण, कोठील कुठे, या जगात माझा जन्म का झाला, मी कोण आहे, हे सगळे प्रश्न विचारले बरं का. आणि इतक्या बालमुखातून इतके गहन प्रश्न हे पडलेत, मुखातून आलेत, हे जेव्हा समर्थांनी पाहिलं तेव्हा समर्थांनी सांगितलं, अरे बाळा तू पूर्वी जन्मीचा कोणीतरी योगी आहेस, पूर्वी तू अशी तपश्चर्या केली आहेस की त्या तपश्चर्येमुळे तुला असं वाटतंय की आपण भगवंताच्या सान्निध्यामध्ये, सहवासामध्ये, संत सत्पुरुषांच्या सहवासामध्ये राहिलं पाहिजे, म्हणून अनुग्रह दिला त्या मुलाला बरं का. कोणता? श्रीराम जय राम जय जय राम बरं का. परमार्थाचं सुरुवात व्हावी असं वाटतंय. कुठलंही नाम आत्तापर्यंत आपण घेत नसू आणि सुरुवात करायची आहे तर सुरुवात कुठल्या नामानं करायची? वर्ण नाही, सोप्या नामानं करायची. सोपं नाव आपल्याकडे राम नाम, हे सोपं आहे. कारण समर्थांनीच सांगितलंय, बहु चांगले नाम या राघवाचे, अति साजिरे स्वल्प सोपे फुकाचे. आणि अशा पद्धतीनं राम नाम घेण्याकरता म्हणून आज सांगितलं, आज जा आणि रामाच्या समोर बसून त्याचंच नाम त्याला ऐकव. आणि म्हणून तो 12 वर्षाचा मुलगा, आणि विचारलं समर्थांनी, बाळा नाव काय तुझं? तेव्हा त्याने सांगितलं, माझं नाव निरंजन बरं का. कराडला असतो बरं का. त्यांचं पुढं काय झालं ते सांगतो. असा निरंजन रामाच्या समोर रामाचं ध्यान करण्याकरता म्हणून बसला. आणि बुधकौशिक ऋषींनी सांगितल्याप्रमाणे त्याने ध्यानाला प्रारंभ केला. ध्यायेताजानुबाहुं धृतशरधनुषं बद्ध पद्मासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदलस्पर्धी नेत्रं प्रसन्नं. नुसतं तो नाही, ती सुद्धा वामांकारूढ सीता मुखकमल मिलल्लोचनं नीरदाभं नानालंकारदीप्तं दधतमृजटां मंडनं रामचंद्रं. प्रभू रामचंद्र महाराज की जय. असं रामाचं ध्यान त्यानं, निरंजनानं रामाच्या समोर केलं, डोळे बंद केले आणि रामाचं ध्यान करायला त्याने सुरुवात केली बरं का. झाला परिणाम. ध्यानामध्ये समर्थांनी अनुग्रह दिलेला असल्यामुळे ध्यानामध्ये राम प्रत्यक्ष सगुण रूपात ध्यानामध्ये ह्याला दिसतायत, या निरंजनाला दिसतायत बरं का. पण झाला अडचण अशी झाली, एक 5-10 मिनिटाचा काळ येऊन गेला आणि राम दिसायचे बंद झाले आणि रामाच्या ठिकाणी दुसरीच देवता दिसायला लागली बरं का. दुसरीच देवता दिसायला लागली. ती कोण? नेत्री 2 हिरे प्रकाश पसरे रूप अत्यंत ते साजिरे माथा शेंदूर पाझरे वरिवरे दुर्वांकुरांचे तुरे माझे चित्तविरे मनोरथ पुरे देखोनी चिंता नुरे गोसावी सुत वासुदेव कवितो त्या मोरयाला स्मरे मंगलमूर्ती मोरया. मंगलमूर्तींचं दर्शन त्याला ध्यानात व्हायला लागलं. हा विचार करतो निरंजन,
समर्थांनी मला रामाचं ध्यान करायला सांगितलं. तर राम दिसतायत, पण रामाचं ध्यान करताना रामाचं ध्यान करत असताना राम बाजूला झालेत आणि दिसतंय कोण? मंगलमूर्ती. अशी का अडचण? बरोबर आहे, कुठल्याही कार्याची सुरुवात करत असताना विद्यारंभे विवाहेचे प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटेचे विघ्नस्तस्ते न जायते, त्याचं स्मरण करायचं. म्हणून गणपती आठवून द्यायला आला असेल मला, असं शेवटी बालमन आहे 12 वर्षाचं, काहीतरी तर्क करायचे म्हणून गणपती आला असेल. अरे माझं नाव पहिलं घे. कोणाची पूजा असली तरी सुपारी मांडायची की नाही पहिली, सुप्रतिष्ठित मस्तू, आणि गणेशाचं ध्यान करायचं की नाही, आवाहन करायचं की नाही, गणेशाला बोलवायचं. आणि आपल्याकडे सुपारी आणि तांदळाची काही कमतरता नाही, सगळ्या देवांना त्याच्यातच बोलवायचं, बरं का. दुसरं काही आपल्याकडे जागा वस्तू नाही, बरं का. आणि ह्या पद्धतीनं असं केलं असेल मी, म्हणून आले असतील मंगलमूर्ती. बर मंगलमूर्तींना नमस्कार केला आणि पुन्हा ध्याये दाजा अनुबाहुम धृतशर धनुष्का, रामाचं सांगितलंय ध्यान करायला, गणेशांचं नाही सांगितलंय. एक 5-10 मिनिटं गेली, काही काळ गेला, पुन्हा नेत्री 2 हिरे प्रकाश पसरे, पुन्हा गणेश दिसायला लागले. तो म्हणतो असं का होत आहे? मी तर रामाचं नाव घेतोय, पण राम बाजूला होऊन काही काळानंतर मला मंगलमूर्तींचं दर्शन होत आहे, ह्याचं कारण काय? असू दे, पण म्हणाले समर्थांनी काहीतरी, ते सद्गुरू आहेत शेवटी, आपण रामाचं ध्यान करूया. आणि म्हणून पुन्हा ध्याये दाजानुबाहुम. आता मात्र जे गणपती आले ते साध्या आपल्याला जसा दिसतो गणेशांचा चेहरा, गणेशांची मूर्ती जशी गोड दिसते तसे आले नाहीत, बरं का. वर्णन केलंय दासगणू महाराजांनी. तांडव नृत्य करी गजानन, तांडव नृत्य करी, हो तांडव नृत्य करी गजानन, तांडव नृत्य करी, हो. नुसते गणपती दिसले नाहीत, तर गणेशांच्या सोबतीनं कोण कोण होते ऐका. हो तांडव, हो तांडव, हो तांडव नृत्य करी गजानन, तांडव नृत्य करी. धिमाकिट धिमाकिट मृदुंग वाजे, धिमाकिट धिमाकिट मृदुंग वाजे, धिमाकिट धिमाकिट मृदुंग वाजे, धिमाकिट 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 मृदुंग वाजे, धिमाकिट धिमाकिट मृदुंग वाजे. कोण वाजवत होतं मृदुंग? ब्रह्मा ताल धरी, हो ब्रह्मा ताल धरी गजानन, तांडव नृत्य करी, हो तांडव नृत्य करी गजानन, तांडव नृत्य करी, तांडव नृत्य करी, तांडव नृत्य करी. मंगलमूर्ती मोरया. त्या 12 वर्षाच्या निरंजनाला कोण दिसायला लागलं? रामांच्या ठिकाणी गणेश दिसायला लागले. पण आता रागावलेल्या वेशात तांडव नृत्य करणारे गणपती जेव्हा या निरंजनाला दिसायला लागले, 12 वर्षाच्या मुलाला या, तेव्हा घाबरला हो. घाम आला, भरपूर प्रचंड घाबरला आणि तो धावत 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 समर्थांच्या चरणांशी आला आणि समर्थांना सांगायला लागला, महाराज तुम्ही मला रामाचं नाव घ्यायला सांगितलं, ध्यान करायला सांगितलं, पण रामाच्या ठिकाणी मला राम बाजूला होऊन मला मंगलमूर्ती दिसायला लागले, बरं का. तेव्हा कारण असं आहे, समर्थ प्रत्येकालाच राम नामाचा अनुग्रह द्यायचे. समर्थांनी आता त्याच्या पूर्ण चेहऱ्याकडे पाहिलं आणि त्याचं प्रारब्ध समर्थांनी पाहिलं. काय? हा जो निरंजन होता ना मुलगा, याने आधीच्या जन्मात मंगलमूर्तींची उपासना इतकी केली होती की आता त्या उपासनेनं त्याला मोक्ष मिळायचा होता. पण एक गोष्ट, एक वासना अशी ती निरंजनाची झाली आधीच्या जन्मात की त्याला पुन्हा देह घ्यावा लागला, पुन्हा जन्माला यायला लागलं. ती वासना म्हणजे मंगलमूर्तीला काय म्हटलं माहितीये का? पुढच्या जन्मात सुद्धा तुझी अशीच सेवा मी करेन,
हा आपल्याकडे समर्थांचा मनाचा श्लोक आहे, मना वासना वासुदेवी वसोदे. बरं का, समर्थ म्हणतात वासना मनात काही येईल सांगू शकत नाही. बरं का, ह्याने काय वासना केली, तुमची अशीच सेवा पुढच्याही जन्मात, म्हणजे आता जो मोक्ष मिळायचा होता देव म्हणाला ये पुन्हा जन्म घे आणि पुन्हा कर. बरं का, मग त्यामुळे वाईट वासना आल्यावरच ती घात करते असं नाही. शास्त्र वासना सुद्धा आपल्याकडे अशी आहे की ती वासना सुद्धा आपला मोक्ष जो आहे ना तो एक जन्म पुढे ढकलते, लक्षात घ्या. त्यामुळे तुला आधीच्याच जन्मात मोक्ष मिळणार होता, पण तुला पुन्हा हा देह धारण करावा लागला. त्यामुळे मंगलमूर्तीनं असं वाटलं गेला जन्म मोक्ष चुकला, ह्या जन्मात तरी मोक्ष मिळू दे. रामाचं ध्यान कशाला करतोयस, मोक्ष माझ्या नामाने तुला मिळणार आहे, कारण रामाचं ध्यान केलं ना की पुन्हा तेवढं नाम झाल्याशिवाय मोक्ष नाही. बरं का, त्यामुळे मंगलमूर्तीचं नाम घे. म्हणून समर्थांचा असणारा हा दुर्मिळ शिष्य आहे निरंजन नावाचा. बाकी सगळ्यांना समर्थांनी श्रीराम जयराम जय जयराम हा मंत्र दिला, पण हा असा एकमेव शिष्य आहे की ज्याला सगळ्या शिष्यांपेक्षा वेगळं नाव दिलं. का, ह्याचं प्रारब्ध समर्थांनी पाहिलं गेल्या जन्माचं. आणि कोणता मंत्र दिला, ओम गंगणपतये नमः. वर्षभर उपासना झाली, तपश्चर्या झाली, आणि एके दिवशी माघ शुद्ध चतुर्थीच्या दिवशी भगवान मंगलमूर्तींनी सगुण दर्शन या निरंजनाला दिलं. बरं का, म्हणून ओवीचे कराट गावी आला निरंजन, करी उपासना धुंडीराज. अशा गणेश राम उपासनेचे बरं का असणारे समर्थ, पण अनुग्रह कुठला दिला समर्थांनी, श्री मंगलमूर्तींचा दिला. सद्गुरूंची कृपा निरंजनावरती झाली. आज संकष्टी चतुर्थी श्रोते हो, अशा सद्गुरूंची कृपा आपल्यावरती पूर्णानंद महाराजांची व्हावी समर्थांप्रमाणे. आणि आज संकष्टी असल्यामुळे मंगलमूर्तींचीही कृपा जशी निरंजनावरती झाली तशी तुमच्या आमच्यावरती होवो अशी प्रार्थना आपण सद्गुरुरायांच्या चरणी करायची. झालेली कीर्तन सेवा पूर्णानंद स्वामी महाराजांच्या चरणी, सज्जनगड निवासी श्री समर्थ रामदास स्वामी महाराजांच्या चरणी, आणि आपण जमलेले सर्व परमेश्वर स्वरूप श्रोत्यांच्या चरणी ठेवतो, समर्पित करतो. आणि आमचे समर्थ जे म्हणतात, निरंजनाला विचारलं कशी कृपा झाली तुझ्यावर, का झाली, ते म्हणाले समर्थांनीच गाथेमध्ये लिहिलंय, आता तरी जाय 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 हो, आता तरी जाय आता तरी जाय धरी सद्गुरूंचे पाय पाय हो, धरी सद्गुरूंचे पाय पाय हो, धरी सद्गुरूंचे पाय पाय हो, आता तरी जाय जाय हो, आता तरी जाय रामदास म्हणे ये क्या गुणे हो, चिंतन श्री गुरुदेव. आरती नंतर हात जोडायचे आणि प्रार्थना करायची. सुखी सगळ्यांना ठेव देवराया, मागणे हे आमुचे तुझ्या पाया, ठेव शेतकरी सदा हा खुशाल, तरी मागू ते आम्हाला मिळेल. नसो अमुचा सोबती कुणी उपाशी, नसो अमुचा सोबती कुणी अधाशी, नसो कपड्यांची कुणालाही वाण, मिळो सर्वांना पुरेसे मकाण. दिवाबत्तीला कधी न पडो खंड, आयुला भोग रधन्याला उदंड. सीताकांत स्मरण जय जय राम.
सोबत श्लोक म्हणूया. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे का पडावा, उपेक्षू नको रघुनायका मागणे हेची आज्ञा. जय जय रघुवीर समर्थ समर्थ सद्गुरु श्री पूर्णानंद महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम.
पुष्पम्
एवा अपामायतनम् आयतनवान् भवति यो अग्निरायतनं वेद आयतनवान् भवति आपो वा अग्निरायतनम् आयतनवान् भवति य एवं वेद यो वा आयतनं वेद आयतनवान् भवति वायुर्वा अपामायतनम् आयतनवान् भवति यो वायोरायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै वायोरायतनम् आयतनवान् भवति य एवं वेद यो वामायतनं वेद आयतनवान् भवति असौ वै तपन्नपामायतनम् आयतनवान् भवति यो पश्यतपत आयतनं वेद आयतनवान् भवति आपो वा अमुष्यतपत आयतनम् आयतनवान् भवति य एवं वेद यो वामायतनं वेद आयतनवान् भवति चन्द्रमा वा अपामायतनम् आयतनवान् भवति यश्चन्द्रमस आयतनं वेद आयतनवान् भवति आपो वै चन्द्रमस आयतनम् आयतनवान् भवति य एवं वेद यो वामायतनं वेद आयतनवान् भवति नक्षत्राणि वा अपामायतनम् आयतनवान् भवति यो नक्षत्राणामायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै नक्षत्राणामायतनम् आयतनवान् भवति य एवं वेद यो वामायतनं वेद आयतनवान् भवति पर्जन्यो वा अपामायतनम् आयतनवान् भवति पर्जन्यस्यायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै पर्जन्यस्यायतनं वेद आयतनवान् भवति य एवं वेद यो वामायतनं वेद आयतनवान् भवति संवत्सरो वा अपामायतनम् आयतनवान् भवति यत् संवत्सरस्यायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै संवत्सरस्यायतनं वेद आयतनवान् भवति य एवं वेद यो वामामृतनिष्ठिनां वेद प्रत्येव तिष्ठति राजाधिराजाय प्रसयसायिने नमो वै श्रवणाय गुरुमहे स्वमेकामार्गामकामाय वैहम् कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं मरणेभ्यवयं समन्सपर्यायी स्यात् सार्वभौमस्सार्वदिश तदा परार्भारो पृथिवीं सम्पर्यन्ताय एकरादिति पदपेशश्लोको विविधो मनतः परिवेष्टारो तस्यावसङ्ग्रहे आर्यक्षतस्य कामप्रेर्विश्वे देवाः सभासदैति वेदामृतेनामृतामृते तस्मै ब्रह्मणः आयुर्वेदो ॐ विश्वतः विश्वतो ॐ विश्वतो विश्वतस्मात् समाभ्यामभूमि ॐ संकृष्णः समागो अस्मभ्यन्तधामगुरशमन्यो नियन्तदार्वयशो अवसायनासोपमन्यायताम् ॐ तन्नो विष्णुः
प्रचोदयात् तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् तन्नो दुर्गे प्रचोदयात् तन्नो हंसः प्रचोदयात् अन्नाय विद्महे नाराय धीमहि तन्नो सद्गुणः प्रचोदयात् सदा सर्वदा योगतुदागणावा जे कारणे देहमाधा पडावा उभेषु नको पूर्णमन्तानन्ता रघुनायका गणेश याता जय जय वीर समर्थ समर्थाची सेवका वदना आहे असा सर्वभुवन घडी कोण आहे जयाची विदावली योगविंदे उभेक्षी रामदासाभिमाने जय जय वीर समर्थ ज्या श्रीये रमणाय माझे व्याधा श्रीये जगोपदूते विवेतो मस्तकजाने वेदे तुझे सद्रूपाय लोनी जय जय वीर समर्थ वासनीला प्रसाद भावे भूदेव संतान सिद्धारमावे सत्कर्मयोगे वैभार भावे सर्वामुखे मंगल बोलावे जय जय वीर समर्थ गुरुके देव तोर म्हणावा आधी नमस्कार कोणा करावा मने चिंतदास सद्गुरु तोर वाडे राजा प्रसादे रघुनाथ भेटे जय जय